खरं तर या परिषदेमध्ये सकाळी सकाळी तुम्ही मला बोलवलं त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद देतो, कारण मी येऊ शकलो सकाळी, पण दिवस नंतर मग अतिशय व्यस्ततेचा असतो. सुगतजींनी जेव्हा मला ही कल्पना मांडली तेव्हा मला अतिशय आनंद झाला आणि मला असं वाटतं ही पहिल्यांदाच अशी आपण कॉन्फरन्स सर्व कंपन्यांची एकत्रित करतोय. याचा लाभ असा असतो की क्रॉस बॉर्डर किंवा क्रॉस कंपनीज काय काय प्रॅक्टिसेस चालू आहेत, आपण काय काय करतो, त्याचं देवाणघेवाण या अशा सिम्पोजियमच्या माध्यमातून होत असतं. आणि विशेषतः अशा केशवसृष्टीसारख्या थोड्या रिमोट भागामध्ये आणि निसर्गरम्य भागामध्ये जेव्हा आपण येतो तर तसंच आपण रिलॅक्स असतो. तुमच्यापैकी अनेक अधिकारी मला साधारणतः यावेळेला 10 वाजता जेव्हा भेटतात तर चेहरे टेन्स असतात, पण आज मी बघतो तुम्ही सर्व रिलॅक्स आहात आणि काहीतरी शिकण्याच्या ऐकण्याच्या मूडमध्ये आहे. कोणत्याही कार्यशाळेचं जे बीजभाषण असतं त्यामध्ये साधारणतः एनर्जी लेवल चांगली असते आणि तुम्ही ते सगळे माझे शब्द ऐकाल त्यामुळे माझ्यावर देखील दडपण आहे, कारण तुम्ही एक्सपर्ट्स आहात. मी काही तसा एक्सपर्ट, एचआरचा एक्सपर्ट नाही. आणि तुमच्या कॉन्फरन्समध्ये मी काय बोलावं हा प्रश्न मला देखील पडला. पण मी तुम्हाला सांगतो, मी म्हणजे मोदीजींची अजिबात तुलना करत नाही, पण मी अनेक वर्ष कंपन्यांमध्ये, वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये, लिस्टेड, अनलिस्टेड, प्रायव्हेट, PSUs मध्ये स्वतंत्र संचालक म्हणून मला अनुभव आहे. आणि माझं कंपनी सेक्रेटरी आणि लॉयरचं बॅकग्राऊंड असल्यामुळे गव्हर्नन्स मला चांगलं कळतं असं मला वाटायचं. तर मोदीजींनी जेवढे सेंट्रल PSUs आहेत, मी MTNLच्या देखील बोर्डावर आहे, सेंट्रलची PSU, तसे 450 PSUs मध्ये असलेल्या संचालकांची त्यांनी कॉन्फरन्स घेतली विज्ञान भवनामध्ये. आणि माझ्या मनात असाच विचार आहे की मी तर कंपनी सेक्रेटरी आहे, मी तर इतके वर्ष काम केलं, मला आणि मोदीजी मला काय सांगणार, असं माझ्या मनामध्ये प्रश्न आला होता. परत मी सांगतो, कम्पेअर करत नाही मी तुम्हाला, तुम्ही एक्सपर्टच आहात. आणि सगळ्यांचे फोन बाहेरच ठेवून घेतले, ते फोटो काढायचे नाही, काय नाही. आणि मग मोदीजींनी सुरुवात केली. त्यांनी सुरुवात केल्यानंतर असंच म्हटलं की अनेक चेहरे माझ्या ओळखीचे दिसतात आहे, काही नवीन आहेत, काही चेहऱ्यांवरचे मी भाव बघतोय, काही चेहऱ्यांवर असे भाव आहेत की आम्ही तर खरं राज्यसभा लेवलचे कॅन्डिडेट्स आहेत किंवा विधान परिषद, विधानसभेचे आहेत. तुम्ही आम्हाला एक स्वतंत्र संचालक म्हणून जबाबदारी दिली. तर मला असे चेहरे दिसतात आहे. आणि त्यांनी आम्हाला असंही म्हटलं की ज्यांच्या मनात असा विचार असेल त्यांनी कृपया बाहेर जावे. आणि मग त्यांनी सुरुवात केली. बेसिक प्रश्न विचारले त्यांनी की तुम्ही अनेक कंपन्यांचे स्वतंत्र संचालक आहे, मोठ्या मोठ्या PSUचे स्वतंत्र संचालक आहे, तुमच्यापैकी किती लोकांना माहित आहे की तुमच्या PSUचा CSRचा फंड किती आहे? सगळ्यांनी विचार करायला सुरुवात केली, आम्हाला माहित नाही. मग त्यांनी सांगितलं की तुमच्या एखादा विधायक किंवा सांसद, ज्याला आपण आमदार म्हणतो आणि खासदार म्हणतो, आमदार खासदारांचे जेवढे फंड असतात तेवढे फंड्स या PSUs कडे असतात आणि त्याचा विनियोग करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही समाजासाठी बरंच काही करू शकता. त्यांनी दुसरा प्रश्न विचारला की तुम्ही ज्या PSUच्या बोर्डावर आहे आणि ती कंपनी ज्या बिझनेसमध्ये आहे त्या कंपनीचे कॉम्पिटिटर्स, कम्पेरेबल्स, असा तुम्ही कधी विचार केलाय का की आपण स्पर्धा कोणाशी करतोय? परत अर्धे लोक ब्लँक. त्यांनी स्वतःच उत्तर दिलं की काही PSUs रेल्वेचे असू शकतात, त्यामुळे रेल्वेला कम्पेरेबल्स नसतील, मात्र टेलिकॉम कंपनीला आहे, टेक्सटाईल कंपनीला आहे, फायनान्स कंपनीला आहे. तुम्ही कधी विचार केलाय का? चेहरे पण ब्लँक होते. आणि सगळे भारतातले तज्ञ, एक्सपर्ट्स, तथाकथित अशा लोकांना त्यांनी काही बेसिक प्रश्न विचारले. आणि मग त्यांनी हेच सांगितलं की जर रेल्वे सारख्या PSUs असतील, कम्पॅरेबल नसतील, तर तुम्ही आपल्यासारख्या डेव्हलपिंग नेशनच्या कम्पॅरिझन मध्ये तिथली रेल्वे कशी चालते, तिथले PSUs कसे चालते, त्याचा कधी विचार केलाय का? मित्रांनो, सांगायचं तात्पर्य की आपला देश बदलतोय आणि देशाला आपल्याला जे नेतृत्व मिळालं आहे
ते नेतृत्व हे आउट ऑफ द बॉक्स विचार करत आहे, ज्याचा प्रत्यय सुगतनी सांगितल्याप्रमाणे काल परवा जो 54 देशाच्या प्रतिनिधींना आला, म्हणजे साऊथ आफ्रिकेच्या देशांना त्या G20 मध्ये सामावून घेणं हा खरोखरच वसुधैव कुटुंबकमचा जो मंत्र आहे हा केवळ बोलण्यासाठी नाही तर तो करण्यासाठी, जगण्यासाठी आहे, हे त्यांनी उदाहरण दिलं. कारण साऊथ आफ्रिकन कंट्रीज अतिशय अंडर डेव्हलप्ड आहेत, त्यांना देखील सगळ्यांसोबत येण्याचा अधिकार आहे. आणि ज्या प्रकारे चीनने अशा अनेक देशांना त्यांच्या गरिबीचा फायदा घेऊन इतकं त्यांना कर्जबाजारी केलाय की त्यांच्या प्रत्येक नॅचरल रिसोर्सेसवर त्यांचा कब्जा आहे चीनचा. आणि चीनचा कब्जा होणं हे जगाच्या दृष्टीने, बॅलन्सिंगच्या दृष्टीने हे धोकादायक आहे. असा विचार करणारे जे जागतिक लेवलचे जे नेते आहेत त्याच्यापैकी नरेंद्र मोदीजी एक आहेत. तर त्याने एका दगडात दोन पक्षी मारले, म्हणजे पूर्ण जग एकीकडे करून चीनला एकटं पाडलं. साऊथ आफ्रिकन देशांना त्यांनी तो दर्जा मिळवून दिला. G20 मध्ये भारताला स्थायी समितीचा दर्जा देखील मिळाला. आणि एक काय ते डिजिटल पब्लिक इंटरफेस जो एक कन्सेप्ट मांडला तो देखील त्यांनी एक्सेप्ट केला पूर्ण ऑडियन्सनी. नंतर भारतातून भारत, UAE, गल्फ, युरोप, थेट अमेरिकेपर्यंत रेल्वेचं जाळं, इन्क्लुडिंग समुद्रातनं टनल, असं त्यांनी विषय मांडला. त्याला देखील लागलीच मान्यता मिळाली. जो बायडननी म्हटलं की अमेरिका त्याची जबाबदारी घेईल, आर्थिक जबाबदारी. भारताने म्हटलं की आम्ही ती लाईन टाकून दाखवू. आपण जर कधी नॉर्थ ईस्ट मध्ये गेलात किंवा जम्मू काश्मीरला गेला, मी स्वतः तिकडे प्रोजेक्ट बघून आलो, तर तिथल्या लोकांनी सांगितलं की मी आजपर्यंत म्हणजे स्वातंत्र्यानंतर कार बघितलेली होती, स्कूटर बघितलेली होती, कारण डोंगर दरे असते ते. आम्ही हेलिकॉप्टर आणि विमान बघितलं होतं, मात्र आम्ही कधी रेल्वे बघितलेली होती. आज थेट उधमपूर पासून ते कन्याकुमारी पर्यंत रेल्वेचं जाळं जोडल्या गेलेलं आहे. सांगायचं तात्पर्य की देशामध्ये अनेक गोष्टी वेगळ्या प्रकारे घडतात आहे, आणि मी येणार आहे की त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो. तर अशा प्रकारची डेव्हलपमेंट होत असताना आणि जेव्हा आपल्या प्रधानमंत्र्यांनी 5 ट्रिलियनचं स्वप्न घेऊन ते पुढे चालतात आहे. आधी असं वाटलं की ही व्यक्ती फक्त स्वप्नच दाखवते, पण 2014 पासून जर आपण बघितलं तर ते 2014ला तुम्हाला आठवत असेल की ते नेहमी म्हणायची मला 2023 पर्यंत भारताची अर्थव्यवस्था 11व्या स्थानावर 5व्या स्थानावर आणायची. तर 2023चं सिग्निफिकन्स कोणाला कळत नव्हतं, पण त्यांच्या डोक्यामध्ये विचार पक्का होता की 2023ला अमृतकाळ सुरू होणार आहे, भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष होणार आहे. याचा उपयोग करून मला एक टार्गेट द्यायचं, म्हणजे टार्गेट ओरिएंटेड मॅनेजमेंट अशा टाईपचं त्यांचं होतं. मध्ये 2019चे इलेक्शन देखील होणार होते, परत ते निवडून येतील की नाही हा प्रश्न त्यांच्या समोर असेल कदाचित. मात्र दुर्दम्य आत्मविश्वास आणि एक ऑब्जेक्टिव्ह घेऊन चालणं असे नेतृत्व असल्यामुळे आपण 11व्या वरून 5व्या क्रमांकावर इकॉनॉमी आलेलीच आहे. 2029च्या आत त्यांना 3ऱ्या क्रमांकाची इकॉनॉमी करायची आहे. जी इकॉनॉमी आपली 2014ला 1 ट्रिलियन होती, म्हणजे 1947 ते 2014 पर्यंत आपली इकॉनॉमी साधारणतः 1 ट्रिलियन होती, नंतर 2 ट्रिलियन झाली. सॉरी, ती 2 ट्रिलियन इकॉनॉमी पुढच्या 9 वर्षामध्ये 3.5 ट्रिलियन झाली. 2009 पर्यंत 1 ट्रिलियन होती, 9 ते 14 मनमोहन सिंगांच्या काळात 2 ट्रिलियन झाली, आणि त्याच्यानंतर पुढच्या 9 वर्षामध्ये ही 3.5 ट्रिलियन झाली. आणि 5 ट्रिलियनचं स्वप्न घेऊन पुढे जातात आहे. आता 5 ट्रिलियनचा अर्थ असा की आपण ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय त्या त्या क्षेत्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपान्शन होणार आहे, आपली जबाबदारी वाढणार आहे. इकॉनॉमी म्हणजे आर्थिक गतिविधिया, आणि आर्थिक गतिविधियांमध्ये ऊर्जेचं अतिशय अनन्यसाधारण असं महत्व आहे. ज्याप्रमाणे आपण अन्न वस्त्र निवारा म्हणतो त्याचप्रमाणे आता त्याच्यासोबत ऊर्जा हे देखील जोडल्या गेलं आहे. एखाद्या वेळेस अन्नाशिवाय उपोषणाच्या माध्यमातून आपण 10 दिवस जगू शकतो, मात्र बिना पंख्याने, बिना एसीने आपण जगू शकतो का? बिना लिफ्टने आपण जगू शकतो का? विशेषतः शहरांमध्ये हा देखील विचार करण्याचा प्रश्न आहे. म्हणजेच ऊर्जा देखील हे अतिशय महत्वाचं साधन झालेलं आहे. हाँगकाँग
हे मुंबई किंवा मुंबईपेक्षा लहान असा देश, हाँगकाँगची ऊर्जेची लागत किंवा कन्झम्पशन जे आहे हे महाराष्ट्रापेक्षा जास्त आहे. त्यामुळे आपण जेव्हा 5 ट्रिलियन म्हणतोय तेव्हा आपल्याकडे इथे इकॉनॉमीला कॉन्ट्रीब्युट करताना पॉवर सेक्टर इज गोइंग टू बी अ की फॅक्टर. त्याच्यामध्ये जनरेशन आलं, ट्रान्समिशन आलं, डिस्ट्रीब्युशन आलं. मग इथे आपला रोल सुरू होणार आहे. आज आपण HR म्हणून जेव्हा विचार करतो तो थोडासा लिमिटेड विचार करतो आणि विशेषतः गव्हर्नमेंट कंपन्यांमध्ये आपण अतिशय लिमिटेड वेळ आणि काम करतो, असं माझं ऑब्झर्वेशन आहे. चुकीचं देखील असू शकतं. आपण काय करतो, मॅनेजमेंटला विचारतो की किती आपल्याला एम्प्लॉईज हवे. मग एम्प्लॉईजचे आपण KRA शोधतो, त्याचं बॅकग्राऊंड काय पाहिजे, सिलेक्शन प्रोसेस असते. म्हणजे फायनलायझेशन ऑफ बॅकग्राऊंड, नंतर सिलेक्शन प्रोसेस, मग शॉर्ट लिस्टिंग, मग रिक्रुटमेंट, मग पोस्टिंग, मग ट्रान्सफर, रिटेन्शन, त्याची सॅलरीचे इन्क्रीमेंट, त्याचा सॅलरीचं अकाउंटिंग, पनिशमेंट असेल तर पनिशमेंट, इन्क्वायरीज, सस्पेन्शन, रिटायरमेंट, रिटायरल बेनिफिट्स. आपण याच्यापुरती सीमित आहे. Okay, when I started working, I, was very eager to make my mark in the human resource field. Yes, and I worked for almost 25 years. I did pretty well in HR. Somewhere along the line, I realized that I wanted to be in this profession because I wanted to make a change in the human being. I loved my profession. I faced a lot of discrimination because I was a woman and because I had responsibilities. But I never felt that those problems were anybody else's problems. I fought with those problems. In 2012, So I was facing a lot of problems. I could not understand people. I have been brought up as a woman, so my view of the world is that of a woman. By then I had 2 children. I was obviously married. So my perspective was that of a wife, of a daughter-in-law, of a doctor. And I tended to look at everybody from that perspective. My colleagues were either younger brother, my boss was like my father or my father-in-law, depending on what role he was, what feeling he was inspiring in me. And I was in consulting. At the client side, work was not a problem. Because whatever challenge was there was always a book. I could read, I could learn, and I could implement. Whether it was re-engineering, whether it was, competitive analysis, whether it was strategic thinking, whether it was job evaluation, nothing was a challenge. I could read and I could implement. But how to manage my colleagues? There was no framework. How to a person younger to me is making fun of when I'm calling home and telling my भाई कि आज ये पका लेना और आज इतने बजे आई हो, आज ये काम करना है, he would laugh. And I didn't know how to handle that situation. And I said, okay, who is going to teach me? My mother never taught me all these things. How to deal with my colleagues. And all the client side, these people that I interact with, nobody has taught me this. Okay, and I just struggled on. Whatever made sense to me, कुछ पी गई, बोलना कम, पिया ज़्यादा, and I struggled a lot. In 2012, I started writing a book about why women leave the workplace.
And I said, women are considered to be emotional. Maybe my problems are also coming out of that fact that I am emotional. So let me learn. And I came across this program on emotional intelligence. Yeah. And I said, okay, Americans are very good at putting knowledge into a structure and making it use oriented. So I went to the US, I did this program, and they told me that I will learn some tools and techniques how to manage my emotions. So I went, okay, and I came back and I realized the difference because I had learned this program to be able to understand women for writing my book, okay? But in my life, I suddenly noticed that there are nuances. Life is not just what is happening outside. Life is what is happening inside. Whatever problem he has come with, या वो किसी काम के लिए मेरे पास आया है, कुछ एक्सपेक्टेशन है, ठीक है? अब वो बोलेगा मुझे आपकी मदद चाहिए, वो कुछ बोलेगा, जरूरी नहीं है कि आप उसकी मदद करो. क्यों? बिकॉज आप उसको एक अलग प्लेन से देख रहे हैं. मैं इसकी प्रॉब्लम नहीं सॉल्व कर सकती या कर सकता, ओके, बट आई कैन make him look at his problem in a different way. Maybe I can teach him some tools and techniques so that he can handle the problem himself and next time he doesn't need to come to me, right? तो आपका दिमाग यदि डिटैच, जो वो बोल रहा है उससे डिटैच होएगा तो तभी आपका दिमाग बोल सकेगा कि नहीं भैया मैं तुम्हारा कुछ नहीं कर सकता, तुमको ये करने का है, right? At that level, so the fourth thing is you have to engage him, you have to enroll him. वो आपको enroll करने आया है, समझ रहे हैं ना? मेरे को एक ही नॉड दिख रहा है और इस टेबल पे कुछ नॉड्स दिख रहे हैं, बाकी मेरे को और कहीं नॉड नहीं दिख रहा कुछ. So that means यहाँ enrollment नहीं हो रही है. Enrollment क्यों नहीं हो रही है? हाँ? Sorry? अच्छा. हाँ? हो जाएगा? ओके, ठीक है. ठीक है. सो यहाँ पर आप अंडरस्टैंड करिए कि वो मेरे को एनरोल करने आया है, बट एनरोल तो मुझे करना है. सो मुझे यहाँ पर पूरा शिफ्ट करना है, उसकी आंखें खोलनी है, उसको चेंज करना है. सो वो तभी हो पाएगा जब मैं सिचुएशन को एक डिटैचमेंट से देखूंगा. वो जो बोल रहा है उससे डिटैच होके ये जो सारा मेरे दिल चल रहा है उसकी पिछली हिस्ट्री, क्या क्या हो चुका है, क्या बोल रहा है. अभी ऑलरेडी मेरे को फोन आ चुका है कि ये वहां क्या करके आया है, राइट? ये सब साइलेंट जो अंडरस्टैंडिंग डेवलप हो रही है, मुझे रिएक्ट नहीं करना है, मुझे रिस्पॉन्ड करना है. ठीक है. सो ये 4 चीजें हैं. आपको समझ आ गई हो तो अभी हम एक एक्सरसाइज करेंगे.
आ गई समझ में? हाँ, सो एक्सरसाइज ये है कि सबसे पहले हमको अपने आप को अंडरस्टैंड करना है, ठीक है? तो मैं चाहूंगी कि यू टर्न टू द पर्सन नेक्स्ट टू यू. यस, एंड you talk about something which happened recently where your reaction was, you reacted in a way which you could not understand. कभी कभी ऐसा होता है ना, आप कोई फंक्शन में गए हैं, कोई कुछ बातें कर रहा है, आप आराम से बैठे हो सुन रहे, suddenly out of nowhere you react and you say something and you get angry, and क्या होता है फिर वो डिस्कशन किसी और ही डायरेक्शन में चली जाती है, एंड बाद में आप बैठ के सोचते हो कि मैंने ऐसा क्यों कहा, मैंने ऐसा क्यों किया. ठीक है, तो आई एम गिविंग यू 2 minutes. यू थिंक ऑफ such a situation when your emotions got out of hand. Okay, now what I want you to do is that with the person sitting next to you, you share. हर एक को 2.5 मिनट मिलेंगे. ओके, 2.5 मिनट. One person will get 2.5 minutes to talk. Okay, and what you have to talk? You have to talk about कि मैं सरप्राइज हो गया कि ये रिएक्शन कहाँ से आया और उसका इम्पैक्ट क्या हुआ. मैं सोचता रहा, घर जाके बीवी से डिस्कस किया, वो भी परेशान हो गई. जो भी हुआ उसका कैस्केडिंग इफेक्ट क्या हुआ वो डिस्कस करना है. और आपने क्या फील किया, गुस्सा, एंगर, सैडनेस, जो भी वर्ड आपको समझ में आता है उस सिचुएशन के लिए बेस्ट नेम दैट इमोशन एंड इट्स इंटेंसिटी. मुझे बहुत गुस्सा, इतना गुस्सा कि जैसे कोई वॉल्केनो फटा. You have to describe that emotion, you have to express its intensity, and you have to कि क्या सीखा उस सिचुएशन के बारे में. I will tell you an example. मेरे साथ ही ऐसा एक बार हुआ. मैं एक सोसाइटी मीटिंग अटेंड करने गई थी. My husband used to be the secretary of the society, or there were some problems in the this society. Some problem happened and my husband had finally resigned. My husband is very सीधा साधा person, and society के बाकी लोग कुछ politics वगैरह किया, किसी चीज़ का blame उनके ऊपर डाल दिया, और it got very bad situation. He had to visit a lawyer's office and court and all that. So I never get involved in society matters, and I can never understand why my husband got involved. Okay, but it happened and he got involved. I'm glad he used his time in an effective way. But I went to the meeting. I thought I will also get involved in society. You know, I've got free time. But क्या हुआ वहाँ मीटिंग में, they were discussing something, कोई बजट पास करना था. मेरे हस्बैंड ने बहुत पैसे खर्चे थे लॉयर के ऑफिस जाने में. He had put a claim of 30-40,000 and they didn't pass the claim. सबने रिजेक्ट कर दिया सोसाइटी मीटिंग में. और मैं वहाँ बैठी, मुझे इतना गुस्सा चढ़ा, ऐसे चिल्ला रही कि मेरा आवाज निकलनी बंद हो गई. इतनी जोर से चिल्ला रही जैसे फिल्मों में होता है ना, पहले ललिता पवार चिल्लाती थी. और मैं हैरान, मैंने कहा मैं तो बहुत कल्चर्ड लेडी हूँ, how could I act like that? And whatever I wanted to contribute to the meeting, instead of contributing, ये तो कुछ उल्टा ही हो गया. और मैं घर आके मैं सोचती रही कि ये क्या हुआ. So then I realized that there was a lot of pent up anger inside of me at the way my husband had been treated, and because it had an effect on our family.
So there was a lot of pent up anger. So that is what I learned from that situation. So like that, I want you to talk about that also. So 2.5 मिनट में ये 4 चीजें आपको डिस्कस करनी है और 2.5 मिनट के बाद दूसरा बंदा आपको सुनना है टू द अदर पर्सन. So will you be able to do it? Okay. It is now 11:37. 11:37 in my watch. Till 11:40, one person will talk, and then 12:40, one person will talk, and then 12:43, other person will talk. यहाँ पर एक पर्सन कम है. One person can come here. Okay. Have everybody's understood the exercise? आप आपस में बात कीजिए. हाँ. 5 लोग नहीं, 2 जन. 2 जन. नहीं. फिर ये लोग क्या है? ये पैसेंजर्स है. एक जन बोलेगा, पर 5 मिनट में हो जाएगा. ओके. क्या हो रहा है? यहाँ पर भी 3 जन है. तो आप कौन से ग्रुप में हैं? ओके. अच्छा. हो रहा है? ओके. हुआ ऐसा कभी? हुआ? हाँ. नहीं, आप कोई और फीलिंग ले लीजिए जो जिससे आप सरप्राइज हुए. दुख के बारे में बात कर लीजिए. जो भी फीलिंग कभी आपको ऐसी आई हो जो कि सरप्राइजिंग हो, या लव. नहीं, लव नहीं, ऐसा कुछ नहीं है. एनी सरप्राइजिंग इमोशन. Any surprising emotion. हाँ. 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 कि अब मैं एक पैसे एक्सप्रेस करूँ. Something can happen, no? Surprise, which can surprise you. So we discuss that. ठीक है? चलो. नहीं, ऐसी बात नहीं है. वो मैंने एग्जाम्पल के लिए बस किया था. हाँ. ये सरप्राइज जो आपको पता ही नहीं था मेरे अंदर है ये.
कर रहा? हाँ यूनियन और वो सब हैंडल करने वाले लोग हैं, हाँ हाँ वेलफेयर ऑफिसर्स। हमारे पास जब के लोग प्रॉब्लम लेके आते हैं वो सुनते ही नहीं है, आप कितना भी समझाओ वो सुनते नहीं। तो क्या होता है मालूम है, अपन फ्रस्ट्रेट हो जाते हैं, बट एट द सेम टाइम इंडस्ट्रियल रिलेशन मेंटेन पीस करना है तो हम उनका सुन के लेते हैं, बट वो जो रहता है मन में वो कहीं ना कहीं कभी ना कभी निकलता है। So you said no, it gets piled up. मुझे एक हम लोग मराठी में बोलते हैं विभाव, आपका जो विचार है वैसे आपकी भावना है, उसका आपका एक्शन व्यवहार वैसा होता है। So if I'm not mistaken, इमोशनल इंटेलिजेंस में वही होता है। अगर आपको आपका व्यवहार चेंज करना है तो फीलिंग चेंज करनी पड़ेगी, वो चेंज करनी है तो आपको थॉट चेंज करना। पर आपको अंडरस्टैंड करना पड़ेगा ना कि मेरे अंदर का इमोशन क्या है। Accept the way you are. आपका जो बेसिक वैल्यू सिस्टम है ना, वो अगर आपने एक्सेप्ट नहीं किया, see I am like this. There are people who say I am straightforward, I don't do this. It's okay. You accept the fact and then keep learning more. Otherwise you cannot improve on that track. नहीं, not all the time you can accept it. You can change its form, ना? Because आपने एक्सेप्ट किया तो वो आपके रास्ते में एक रुकावट बन सकता है। Everything is not about acceptance. There are some things which are about, huh? It is about what can I change over here. Yes. We are wired in a different way. Males are wired in a different way. So when you come to the work working women set emotions, which are totally different. I will discuss that also. Okay, I will discuss that also. But right now, I wanted to discuss an emotion which surprised you. Yeah, which surprised you. Okay, so then discuss about that. हाँ, हाँ, तो you discuss that. ठीक है? All the 4 aspects. हो गया both sides? This is called what's inside the box. Understanding ये black box, ये हमारा black box है. एक सिचुएशन को हैंडल करने के लिए बहुत जरूरी है कि हम अंडरस्टैंड करें कि हमारे अंदर क्या चल रहा है और क्यों चल रहा है. या सो व्हाट डिड यू लर्न since you discussing, some of you would like to discuss, share what you discovered, what was the situation. हल्का हुआ ना? और क्या हुआ साथ में? हाँ, like a breath of fresh air. You let go of that emotion. Anybody would like to share? Else? क्या करके? Respond. Instead of reacting, we could have responded. What else? और दूसरे को अंडरस्टैंड करने के लिए आपको क्या लगता है, जरूरी है कि आप बाहर डिनर के लिए जाएं, 1-2 पैग मारें, उसके साथ हॉलीडे पे जाएं? हाँ,
हाँ हाँ, वो बोतल ओपन करके ही वो डिस्कशन ओपन होती है। जरूरी है क्या? अच्छा, मैं आपको सिखाऊंगी दो सेंटेंसेस में आपको सिखाऊंगी दूसरे को कैसे अंडरस्टैंड करना है, ठीक है? You know what is this? It's a container. ये क्या है ऊपर? हाँ, 3/4 भरा हुआ है। ये 3 साल पहले किनुआ होता था, किनुआ, ठीक है? एक टाइम इट इज लाइक ये नाचने की तरह होता है, या लाइक मिलेट। तो मुझे बहुत वो चढ़ा कोविड के टाइम कि अपनी फैमिली का मेरे को सेहत बनाना है, ये राइस खाना बंद करेंगे, हम किनुआ खाएंगे बिकॉज ऑल ऑफ अस वर पुटिंग ऑन वेट। सो किनुआ इज वेरी गुड टू लूज वेट। सो मैं डब्बा लेके आई एक्सपेंसिव वाला, मैंने कहा अब हम किनुआ का ही ब्रेकफास्ट बनाएंगे, ठीक है? लेके तो आ गई मैं। फिर मेरी बेटी ने बोला मम्मा पोहा तो आपसे बनता नहीं है, आप किनुआ क्या बनाओगे? बस मैंने कहा बाप रे, मेरे को पोहा ही नहीं बनाना आता, तो ये मैं क्या बनाऊंगी? तब से मेरे में ये बैठ गया, 3 साल से ये पड़ा है। एक्सपायर क्या पता नहीं, अंदर वो TNT प्रोड्यूस हो गया होगा अंदर। यू नो हाउ मच्छर हो जाते हैं, दाल बहुत देर से पड़ी हो अंदर कीड़े हो जाते हैं, अजीब से कहाँ से पैदा हो जाते हैं, वी डू नॉट नो। At one time this was agricultural produce. Today it is a bomb. I'm scared to open it because what is going to come out of it I do not know. Emotions are like that. If you keep them bottled for too long, they become bomb. ये मत सोचो कारपेट के नीचे डाल दिया तो वो डिसअपियर हो जाएगा, धरती के अंदर समा जाएगा ना, धरती के अंदर नहीं समाता। जो है इस धरती के ऊपर ही खत्म करना है, उसको फोड़ना है और धरती के ऊपर ही खत्म होएगा। You understand? So we can look at ourselves, either we can look at ourselves as agricultural produce and say our ideas and our emotions are what is coming out of it, okay, and which we can use to nourish all the people around us, because after all we are HR. हम ही लोगों को भर्ती करते हैं, हम ही लोगों को नर्चर करते हैं और हम ही लोगों को एक एंड रिजल्ट प्रोड्यूस करते हैं। और वी कैन ऑल्सो से दैट HR is what provides the freshness of every agricultural produce. So how can HR ensure कि ये die out ना हो, ये जो प्रोड्यूस है ये die out ना हो? कुछ आइडियाज देंगे? ओके, यस। फोरम में क्या होएगा, तब तक तो उसने अपना प्रॉब्लम डील कर लिया होगा कहीं और। आपको क्या लगता है एडिक्शंस क्यों होते हैं? क्यों होते हैं? लोनलीनेस एंड नॉट एबल टू डील विद सिचुएशंस। तुम क्या करते हो, जो तुमने इमोशन को डील करना था, तुम उसको डील करने की बजाय तुम कुछ और भरते हो अंदर, उसको डुबाने के लिए।
हमारी सोसाइटी इज ऑल दिस. यू वांट टू फील गुड. एट द एंड ऑफ द डे यू हैव टू फील गुड. Oh, have limca, have Pepsi, go buy new clothes for yourself, go for a holiday. सारी दुनिया क्या हमारा जो जिंदगी है, हमारी एग्जिस्टेंस है, इज इट अबाउट फीलिंग गुड? ये भगवान ने हमको ये लिख के भेजा है कि बेटा मैं तुमको एक हॉलिडे पे भेज रहा हूँ अर्थ पे. You must feel good every day. Tell me. नहीं ना? उसने क्या बोल के हमको भेजा है? हाँ? Yes. इसीलिए उसने हमको इमोशंस दिए हैं. Yes. We are not artificial intelligence. We are. Yes, through emotions we understand the problem. We solve the problem. And we move on to new problems. हमको प्रॉब्लम सॉल्व करने के लिए भेजा है. और नहीं आपने करनी तो ठीक है. भगवान ने तो नहीं, पर और इंसानों ने और भी बहुत चीजें बनाई है आपको खुश रखने के लिए. मला जो विषय देण्यात आलेला आहे तो असा आहे की डायनामिक्स ऑफ लेबर पास्ट अँड प्रेझेंट. मला असं वाटतं की अत्यंत कॉन्ट्रोवर्शियल सब्जेक्ट आहे. म्हणजे कॉन्ट्रोवर्सी परिस्थितीमध्ये दबलेली आहे आणि ती वरती आणण्याचा मी प्रयत्न करणार आहे. परिस्थिती कॉन्ट्रोवर्शियल आहे म्हणण्याचं कारणच असं आहे की निर्णय करणारे कोण. मला माहिती आहे की तुम्ही ह्युमन रिसोर्सेस हँडल करणारे लोक आहात, इंडस्ट्रियल रिलेशन्स हँडल करणारे लोक आहात आणि वरच्या पातळीवरून तुम्ही हे या पारेषणसाठी म्हणा किंवा MSCB मध्ये 3 घटक आहेत, 3 व्हर्टिकल्स आहेत, त्याच्यासाठी तुम्ही काम करता आणि तुम्ही सगळे अनुभवी आहात. परंतु परिस्थिती अशी आहे की तुम्हाला रोज शिकायला लागतं असं आपण बघतो. रोज रोज तुम्हाला शिकायला लागते. तुम्ही जेव्हा सुरुवातीला HR किंवा IR मध्ये आला असाल त्यावेळची परिस्थिती समजा 30 वर्ष, 35 वर्ष, 25 वर्ष असं जर मागे वळून बघितलं तर तेव्हाची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती मला वाटतं जमीन आसमानाची परिस्थिती आहे. पूर्वी माणसं हाताळणं ही फार आवश्यक बाब होती. त्याला ह्युमन टचचा एक प्रश्न होता. कारण कामगारांची किंवा कर्मचाऱ्यांची, अधिकाऱ्यांची तुम्ही ज्या संस्थांमध्ये काम करता त्या संस्थेसाठी उत्पादकता किती आहे याला फार महत्व होतं. तर माणसांची हाताळणी महत्वाचं होतं. हे 30-35 वर्षापूर्वी ठीक होतं. पण गेल्या 30-35 वर्षानंतर जी झालेली परिस्थिती जी बदलली आहे ती मला असं वाटतं खाजगी क्षेत्र असेल किंवा सार्वजनिक क्षेत्र असेल, तुम्हाला कमीत कमी माणसांकडून जास्तीत जास्त काम करून घेणं हे तुमच्या पुढचं उद्दिष्ट आहे. किंबहुना हे तुमच्या पुढे उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. हा निर्णय तुम्ही केलात का? या निर्णयामध्ये तुम्ही सहभागी पण नाही आहात असं मी एक अत्यंत जबाबदार विधान करतोय. तुम्ही जबाबदार अधिकारी आहात याच्यात वाद नाही. तुम्ही जबाबदारीने काम करता, बिलकुल शंका नाही. पण हे निर्णय तुमचे आहेत असं जर तुम्ही म्हणणार असाल तर हे बिलकुल खरं नाही आहे. इतका मोठा बदल HR पॉलिसीमध्ये झालेला आहे आणि अर्थातच इंडस्ट्रियल रिलेशन्स पॉलिसीमध्ये झालेला आहे. त्यामुळे 20 वर्षापूर्वी सार्वजनिक क्षेत्रामध्ये माणसं कमी करण्याकरता गव्हर्नमेंटच निर्णय करते आणि मग गव्हर्नमेंटच्या खात्यातून VRS ची पॉलिसी येते.
तेव्हा माणसं कमी करणं ही ओनरची प्रायोरिटी बनते. आणि अशा रिड्यूस झालेल्या मॅनपॉवरचं इंडस्ट्रियलेशन हँडल करणं किती कठीण गोष्ट आहे. आणि तुम्हाला इतक्या व्हरायटी ऑफ युनियन्सना हँडल करायला लागतं. ते एका बाजूने भारतीय मजूर संघ असेल, इंटक असेल, साधारणपणे यांना उजव्या विचारसरणीचे म्हणतात. खरं तर तसा फरक मी करत नाही. पण मग आयटक असेल, CITU असेल, अन्य डाव्या संघटना असतील, यांच्याशी तुम्ही किती डील केले मला माहित नाही. परंतु कुठल्याही कामगार संघटनेच्या पुढाऱ्यांशी डील करणं हे तसं तर गेल्या 40 वर्षात कठीणच आहे. पण आता ते खूप सोपं आहे. कारण सरकारने किंवा तो खाजगी असेल किंवा सार्वजनिक क्षेत्राला असेल, त्याने तुम्हाला ही एम्पॉवरमेंट दिलेली आहे. ती तुम्ही नाही ठरवली. माझ्या सांगण्याचा मुद्दा तुमच्या लक्षात आला असेल. You being the senior officials handling HR and IR, you don't take your own decisions. Your owner, whether it's the private sector or the public sector, they decide in a policy framework, and you are a tool to carry out that policy prescription. मित्रांनो, माझं नाव जयप्रकाश काबरा. मातृभाषा मराठी नाही, पण इथे बसणाऱ्या प्रत्येक मराठी माणसापेक्षा स्वच्छ, सुंदर आणि चांगलं मराठी मला बोलतात. मराठी साहित्यातली 7000 उणीपुरं पुस्तकं वाचण्याचा योग आला. मला नाही वाटत तुमच्यापैकी एकाला 7000 नावं माहिती असतील. कार्यक्रमाची सुरुवातच एका सुंदर अशा मराठी कवितेने करतो. कुणी असाय ज्याला मराठी समजत नाही, मग आपल्याला भाषा चेंज करावी लागेल आणि त्या व्यक्तीला आपण 2 वर्षाचा वेळ देऊ मराठी शिकण्यासाठी. अन्यथा त्यांची नावं 3 बंगल्यामध्ये कळविण्यात येतील. जास्त सांगत नाही. ज्या ठिकाणी आपण असतो तिथली भाषा आपल्याला आलीच पाहिजे, हा माझा कटाक्ष. आपण साहेब, बडेला साहेब, येतं ना मराठी? हो. नाही, ते घाबरून म्हणाले येतं. एनिवे, आणि माझा स्वभाव थोडा गमत्या आहे. मला हसायला खूप आवडतं. हसायला आणि हसवायला आवडतं. माणसं आजकाल हसणं विसरून गेली. कुणाला विचारलं का हसत नाही, म्हणे तुमच्या बापाचं जातं का मला, टेन्शन किती आहे. टेन्शनसाठी मराठीमध्ये एक सुंदर शब्द आहे, चिंता. हाच शब्द हिंदीमध्ये आहे, संस्कृतमध्ये, गुजरातीमध्ये, बंगालीमध्ये, उडियामध्ये आहे. आणि एके ठिकाणी मी एक सुंदर वाक्य वाचलं होतं, चिता आणि चिंता यामध्ये फक्त अनुस्वाराचा फरक आहे आणि दोघांमध्ये फार मोठं साधर्म्य आहे. दोन्ही माणसाला जातात, एक जिवंतपणी आणि दुसरी मेल्यानंतर. आणि जर मेल्यानंतर जळायचं तर जिवंतपणी जळण्याचं काही कारण. आणि दुसरं एक वाक्य सद्गुरू वामनराव पैंचं, त्यांनी सांगितलं होतं, माणसाने दुःखाचा बाजार कधीही मांडायचा नसतो, या बाजारात एकही गिराईक येत नाही. खरं का खोटं आहे? काही लोकांना सवय असते सर, जिथे जातील तिथे रडतील. अशा लोकांना आमच्या मुंबईच्या भाषेत पनवती म्हणतात. पनवती. समजा ग्रेदूर आपले साहेब, आता तुमचं नाव येणार सर, चालेल ना? नाही, तुम्ही नाही म्हणाल तरी मी घेणारच आहे. समजा साहेब रिक्षामध्ये बसले आणि ते रिक्षावाल्याकडे रडले, क्या बोलू यार, साला उधर प्रॉब्लम है, ऑफिस में प्रॉब्लम है, घर में प्रॉब्लम है, बीवी सुनती नहीं, उधर बॉस सुनता नहीं, मेरा रजा मंजूर कर. ते रिक्षावाला काय करणार? जास्त रडले तर रिक्षा साईडला गेली, चला उतरा उतरा. 24 रुपये झाले, 20च द्या. आणि पुढच्या वेळेला साहेब इकडे, रिक्षा तिकडे, तिकडनंच कल्टी मारतात. याचा अर्थ असा होत नाही की माणसाने रडायला नाही पाहिजे. इमोशनल इंटेलिजन्स हा सगळ्यात महत्वाचा भाग. म्हणजे मित्रांनो, काल तुम्ही थिअरी वाचली असेलच, ऐकलं असेल, भारतीय संस्कृतीमध्ये नवरसांचा उल्लेख आहे. त्यामध्ये हास्य रस आहे, करुण रस आहे, रौद्र रस आहे, बिभत्स रस आहे, वीर रस आहे, श्रंगार रस आहे. प्रत्येक रसाचं वेगवेगळं महत्व आहे, योग्य ठिकाणी आपल्याला वापरता आलं पाहिजे. मला सांगा मित्रांनो, जास्त हार्ट अटॅक कुणाला येतात, पुरुषांना का बायकांना? का त्यांना काय हार्ट नसतो काय? त्यांच्याकडे मेकॅनिझम आहे, आपल्याकडे ती नाहीये. गृहीत धरा साहेब, तुम्ही घरी गेलात आणि सौभाग्यवतींना राग आलेला आहे, 4 भांडी फेकून देतात, 2 कबशा फोडून टाकतात. हॉटेलमध्ये कोणी महिला कर्मचारी असेल आणि तिला साहेबांनी झापलं, त्याच्या
केबिनच्या बाहेर येऊन त्याच्या नावानं कडा कडा बोट मोडते, मेला मुर्दा मला असा म्हणाला, सत्यानाश होणार, उचलायला 4 माणसं नाही मिळणार, किडे पडून मारणार. आणि जास्तच झालं तर आहेच. पुरुष याच्यापैकी एकही काम करत नाही. मी एका तरुण मुलाला विचारलं, तुला काय वाटतं रे, मुलींना हार्ट अटॅक काय नाही म्हणे. साहेब उनको कहां से आएगा, उनके कारण तो मेरे को आता है. ती पाहताच बाला कलिजा खलास झाला. कारण त्यांच्याकडे साहेब त्याचं बरोबर त्याचं नियोजन आहे. आणि एक कार्यक्रमाची सुरुवात करण्यापूर्वी मी कविता सांगितली होती, माणसाने जगताना कसं जगलं पाहिजे. सांगा कसं जगायचं, कणत कणत का गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा सांगा कसं जगायचं. डोळे भरून तुमची आठवण कुणीतरी काढतच ना, ऊन ऊन 2 घास तुमच्यासाठी वाढतच ना. दुवा देत असायचं का शाप देत बसायचं, मित्रांनो तुम्हीच ठरवा सांगा. 4 कडवी थांबा थांबा, टाळ्या वाजवायची घाई करू नका. काळ्या कुट्ट काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, दिवा घेऊन तुमच्यासाठी कुणीतरी विद्युत कंपनी मार्फत उभं असतं. कारण तुम्ही करता ना ते काम. प्रकाशात उडायचं का काळोखात पुढायचं, मित्रांनो तुम्हीच ठरवा सांगा कसं. 3ऱ्या कडव्यात कवी म्हणतात, आयुष्याची वाट चालताना पायात काटे रुततात, हे अगदी खरं असतं. आणि फुलं फुलून येतात हे काय खरं नसतं. फुलाप्रमाणे फुलायचं का काट्याप्रमाणे सलायचं, मित्रांनो तुम्हीच ठरवा सांगा कसं. आणि शेवटचं कडवं, पेला अर्धा भरला आहे असं म्हणता येतं, आणि तोच पेला अर्धा सरला आहे असं सुद्धा म्हणता येतं. सरला आहे म्हणायचं का भरलाय म्हणायचं, मित्रांनो तुम्हीच ठरवा सांगा कसं. कणत कणत का गाणं म्हणत, कसं जगणं, गाणं म्हणत. मित्रांनो आयुष्य एवढं वाईट नाहीये. आयुष्यामध्ये चढ उतार येणारच. हे आपले ECG काढण्यासारखं आहे. ECG असा असा चाला पाहिजे, आणि सरळ लाईन आली तर लागा पुढच्या तयारी. लक्षात घ्या, आयुष्यामध्ये टक्के टोणपे खावेच लागतात, खाच कळगे असतात. आणि या बाबतीमध्ये बायका खूप हुशार आहेत. ज्या वेळेला बायकांचं त्यांच्या नवऱ्याबरोबर भांडण होतं, त्या काय करतात माहितीये, लग्नातला अल्बम काढतात, नवऱ्याच्या फोटोकडे बघतात आणि म्हणतात, कोण होतास तू, काय झालास तू, अरे वेड्या कसा वाया गेलास. म्हणजे त्या चांगल्या गोष्टी आठवतात, आणि त्या गोष्टी आठवल्यामुळे आजचा जो प्रसंग तेवढा चांगला नाहीये, तो सहन करण्याची ताकद त्याला मिळते. हा इमोशनल इंटेलिजन्सचा भाग. त्यांना माहित नाही ते इमोशनल इंटेलिजन्स आहे, पण त्याला जर आपण शास्त्रीय दृष्ट्या पृथक्करण केलं तर त्याचा असा. मित्रांनो आपल्या हातात आहे. तुमच्या आणि माझ्या आयुष्यामध्ये 2-4 आनंदाचे क्षण आलेत का नाहीत? विसरला असाल, मी लक्षात आणून देतो. 8वा तो दिवस ज्या दिवशी तुम्ही SSC पास झालात, खुश होता का नाही? 8वा तो दिवस ज्या दिवशी तुम्हाला कॉलेजला ऍडमिशन मिळाली, खुश होता का नाही? 8वा तो दिवस ज्या दिवशी तुम्ही ग्रॅज्युएट झालात, इंजिनियर झालात, आणि काय झालात, खुश होतात का नाही? 8वा तो दिवस ज्या दिवशी तुम्हाला पहिला जॉब मिळाला, खुश होता का नाही? 8वा तो दिवस ज्या दिवशी तुम्हाला पहिला पगार मिळाला, किती का असे ना, माझा पगार 800 रुपये होता, पण ज्या दिवशी मी 800 रुपये मोजले, दुनियेचा राजा होतो. इतने दिन बाप की कमाई आज आपकी कमाई. आणि 8वा तो दिवस ज्या दिवशी तुमचं लग्न झालं, निदान त्या दिवसापुरते तरी. नंतर रडायचा हा बाद वेगळा. म्हणून लग्न होऊन वऱ्हाड परत जाताना फक्त नवरा मुलगा रडत नाही, बाकी सगळे रडतात. आणि ती नवरी तो ओक्साबोक्षी रडते हो, आणि त्याला अशी कोपरखळी मारते आणि त्याला सांगते, आज के दिन मेरा लास्ट है, कल से तेरा नंबर है. असो देत, विनोदाचा भाग सोडा. आणि 8वा तो दिवस ज्या दिवशी तुम्ही पहिल्यांदा बाप झालात किंवा आई झालात, खुश झालात का नाही? 8वा तो दिवस ज्या दिवशी तुमचा मुलगा शाळेत जायला लागला, मुलगी शाळेत जायला लागली, तिला कुठल्याशा स्पर्धेत पारितोषिक मिळालं आणि तुम्हाला बोलवलं फेलिसिटेशनसाठी. छाती 56 इंचाची झाली का नाही? ते पोरगा IT शिकल, कम्प्युटर शिकल, आणि काय काय शिकल. मी 800 रुपयावर पगार चालू केला, त्याने 80,000 रुपयावर चालू केला. मग मला वैषम्य वाटेल, मला 800. उलट म्हणणार आपलं पोरग आहे. मग आता एवढे पैसे कमवायला लागले तर मोठ्या घरची पोरगी सून म्हणून घरात येते आणि म्हाताऱ्याची सेवा करते, कारण तिला माहितीये म्हाताऱ्याचा फंड अद्याप बाकी आहे, ग्रॅच्युटीचा हिशेब होणे बाकी आहे, घर म्हाताऱ्याच्याच नावावर आहे. निदान तोपर्यंत विनोदाचा भाग सोडा. आणि 2 वर्ष दुसरं प्रमोशन. पहिलं प्रमोशन होतं, तुम्ही फादरचे झालात, फादर इन लॉ, आणि नंतर होणार ग्रँडफादर किंवा ग्रँडमदर. कोणी आहे ग्रँडफादर, ग्रँडमदर? हात वर करा. नाही, अद्याप वेळ आहे. मी सगळ्यात तरुण आहे या ठिकाणी, वय वर्ष 66. आणि हा जो माणूस तुमच्या समोर उभा आहे ना, मला रक्ताचा कर्करोग आहे. कुणाच्या बापाला सुद्धा कळणार नाही की मला, मी जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत मला कर्करोग. डॉक्टरांनी 24 तास दिले होते. 13 वर्ष काय झालं नाही, आणि 13 वर्ष काय होत नाही. हा आत्मविश्वास.
हा आत्मविश्वास पाहिजे, हे इमोशन्सवर कंट्रोल पाहिजे. आणि मी जर रडत राहिलो असतो तर काय उपयोग होता? मैंने क्या बिघाडा रे यार, मैंने म्हणजे का म्हणून दिलं? कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही. दारू बनवणाऱ्या कंपनीचा महाव्यवस्थापक होतो मी, जनरल मॅनेजर. मनात आणलं असतं तर डायरेक्ट पाईपलाईन घेतली असते, पहिल्या धारीची. आयुष्यात कधी माहित नाही. ही शिल्प आमच्या गावाली आहे, आमची सुनबाई येते, लक्षात घ्या. पण तरी सुद्धा जे व्हायचं ते होऊन गेलं. त्यामुळे एक फार सुंदर एक प्रेयर आहे. आपल्या मुंबईमध्ये ती संस्था आहे, त्या संस्थेचं ते घोषवाक्य आहे आणि त्या संस्थेचं नाव आहे अल्कोहोलिक अनॉनिमस. त्या संघटनेची प्रार्थना आहे, गॉड ग्रांट मी सेरेनिटी टू ऍक्सेप्ट द थिंग्स आय कॅनॉट चेंज, स्ट्रेंथ टू चेंज द थिंग्स आय कॅन, अँड विजडम टू नो द डिफरन्स. हे परमेश्वरा, जी परिस्थिती मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास लागणारी मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्यास लागणारी धैर्य आणि ताकद मला दे, आणि या दोहोतला फरक कळण्याचे ज्ञान मला दे. You are making my life easier or I am making your life easier? बस क्या? So I'm a good listener. I want to listen more. then this great friendship with the marketing director was very senior, was very fruitful for me. I was very happy with his free and frank nature, you know. Otherwise बुढ़े लोगों से आजकल बात करने में क्या आधा छुपाता है, आधा सस्पिशन रखता है. This fellow was like me. He was free, open. He was a great lover of Che Guevara, who was a revolutionary from Argentina. All of you are aware of Che Guevara, a revolutionary figure in the Cuban Revolution in those days. Those was 1976, 77, the Cuban Revolution, etc. So we used to talk about Guevara's books and all that, and we used to have a great time in his office. But was it great for me in the company from an HR point of view? A management trainee in finance, being great friends with the marketing director. क्या सोच रहे हो तुम? मेरा करियर बन गया ना पक्का? नहीं? क्या? You're not jealous ना? तुम्हारा भी ऐसा कुछ हुआ कि नहीं? करके दिखाओ. Anyway, what happened was that the management trainee in finance reported to the audit manager, internal audit manager, who reported to the sectional finance chief, that is the financial controller, who reported to the finance director. Now this finance director was a typical guju, CA. So MBA तो उसने जबरदस्ती लिया क्यों? लेकिन MBA means something that is, to be taken care of. Because the CAs will rule the roost. In those days, there was a huge rivalry because the MBA finance had become the new up and coming thing. वो CAs को लगा कि always there is a threat perception. So human beings है, brought up in all kinds of environments. तो director बन गया, लेकिन उसका threat perception गया नहीं अभी तक. He has reached the second level of the company. So he felt that this guy who's very smart, I'm not calling myself smart, most MBAs are smart. This guy is in 6 months has become so friendly with the marketing director. So mera kya hoga? So it was not good for me. He put remarks in the appraisal saying that this guy is going out of his way to shorten his management training tenure by making friends with all the senior officers of the company. Now you're not jealous, no? Was it a foreseen thing by me? Not at all foreseen. हम बेचारा innocent guy, नया पहले जॉब के अंदर दोस्ती करने गया सबसे, जैसे मैं आज आपके साथ दोस्ती करने आया हूँ. अभी आपके दिमाग में क्या चल रहा है मेरे को क्या मालूम? So we always hope for the best, and therefore the grace of God, whatever you call God, is paramount. Paramount. MBA किया, कुछ भी किया, माँ बाप का blessings है, सब कुछ है, but the grace of nature, grace of God is paramount. So this guy said कि after 6 months or 1 year, this boy must be terminated because हमको MBA finance का ज़रूरत नहीं है. And I am only handling the library. तो मेरे को library handle करने को दिया तो मैं क्या करूँ? He feels I'm useless. MBA finance का library देके रखा,
So you see how they worm their way to undermine your career. But it was grace of God, and this now he went and fought with that guy कि भाई ये मेरा friend है, उसको ये job दो, ये experience दो. So वो मामला और बिगड़ गया. He asked my fellow कि तुम क्या काम देता है उसको? He said it's an internal audit. वो भी सीधा बोलता नहीं उसको कि उसको लाइब्रेरी संभालने को दिया. वो बोलता इंटरनल ऑडिट में रखा है. इंटरनल ऑडिट में रखा कौन सा रिपोर्ट्स है? I want to see. So the only reporting is got was internal audit of the library. बोला ये क्या चक्कर है? So then in my next session, थोड़ा मैं wise हो गया. I became थोड़ा wise. There was another important friend in the company who made me wise. How do I know that these two directors are not seeing eye to eye? और वो मेरी बात कर रहे हैं. मैं इतना insignificant आदमी हूँ. नया management trainee बन के आया हूँ. How did I know? Because the HR manager of that company once called me for a 15 minutes counseling session. And he said that, look, this is what is happening in the background with you. And I am trying to make a career path for you. And this is where the problems are. Now, son, what will you do? He was a Bengali guy, very good guy, continuously smoking, like all Bengalis. They are like chimneys. So I had to hold my breath whenever I went to his cabin. But a gem of a guy, imagine he went out of his way. He told me that you think you are riding the clouds, but तेरी नीचे खिचड़ी पक रही है. So I was flabbergasted. I told him I didn't know this. I made friends to get my work done. I went out of the way in this company outside the structure. I'm also friends with my bosses, other bosses, apna nikattam bosses. So I am not brash and aggressive or something like which you can suggest I improve upon. Then he said, son, this company is not for you. Because ये खिचड़ी already पक चुकी है. इसमें मैं आगे तुम्हारे लिए एक दो steps नहीं ले सकता. Because immediately that finance director will put his foot down. I said, give me one chance of meeting this guy. One chance. He says, you have to go through your boss's approval लेना पड़ेगा. I said, please do. I want to meet this guy. And then I'll leave the company if you think, or if he says so. तो उसको गया usual Guju guy, CA, typical. શું તમે બધું ઊંધું જટ્ટું કરી નાખ્યું? You are a Parsi? Are you a Parsi? I said, yes, I'm a Parsi. I thought that was a big guna over there, the way he mentioned it. Yeah, I'm a Parsi. No, you people are very good people, very nice people, a very nice community. But sir, I am also nice, like my community, I hope. No, you see, we have a problem. You are not taking care of the library properly. I said, but sir, we have a librarian. So basically, goli diya idhar udhar. He didn't want this thing to go well. I said, sir, I am prepared to do whatever job you tell me in financial management. Because I want to check whether all that I have learned is useful to me in your company or not. It is not you who are testing me only. I want to test whether वो सब 2 साल मेरे को सब किताब पढ़ाया, इतना ग्रुप डिस्कशन कराया, इतना क्लास पार्टिसिपेशन किया, 2-2 मिनट में हाथ ऊपर रख के I was trying to impress my professors. 9 बजे तक स्टडी कराया, 12 बजे तक केस स्टडी करो घर में, वापस जाके नेक्स्ट डे इंस्टीट्यूट में बैठो. Okay, whether all that was worth it, sir, give me a chance to know whether I did the right course and whether I'm in the right company. Are you with me? Was I justified? Justified, but needed little guts, little courage, which somehow aa gaya, samjho. So this guy was taken aback. बोला ये तो कौन सी खेत की मूली है, इतना मेरे को पूछता है ऊपर से. So because I told him, sir, I have done MBA, I didn't do CA. Some very senior CAs had called me in their company as article clerks, but I decided to do MBA because I got admission. So, sir, you please guide me. Did I do the right thing? Or should I now go and do CA again? He said nothing. He didn't have anything to say.
For 3 minutes I waited for him to say something. But he had nothing to say because his HR component was zero. He was a typical accountant. उसने किसी के साथ deeply काम नहीं किया होगा. He had more relationships with accounting profession and with his books than with a human being. Unfortunately, he was my boss. Boss is boss is boss. अभी क्या करूँ? वो बोलता ही नहीं कुछ 3 मिनट तक. Suggest something. What should I have done? अभी केस स्टडी है ना तुम्हारे सामने. मैं लेक्चर देखे तो चले नहीं जाने वाला हूँ. And you are too many people for me to have a workshop. You know, when I took the finance for non-finance workshop, I deal with 20 people. अभी इधर ये गमरे साहब ने कितने 1000 लोगों को लाके रखा है. I should be like a political speech देके चले जाने का. No. So you have any suggestions? क्या पीछे कोई मोबाइल तो नहीं दे रहा है ना? कुछ सजेशन है क्या? ऐसा सिचुएशन में बेचारा नया MBA, I was how much? 21 years old. आदमी क्या करेगा? Okay. Wait for his reply. मैं 3 मिनट बैठा हूँ उसके सामने. अभी फाइनेंस डायरेक्टर है, इतना बड़ा कमरा है, कैबिन है. मेरे को इधर उधर देखने को भी तकलीफ होता है. इधर कोने में मेरे को बिठाया है उसने. He is not going out of his way to make me comfortable. Just imagine. This is valuable time he's spending. He could have found out what is happening in this company down the line because he's sitting in an ivory tower. But ये बेचारे को वो concept ही नहीं है. Whoever it is. So how many more people like me must have gone through his hands? And what must he have done about their careers? That is his responsibility. But मैं चले जाऊँ क्या? 3 मिनट मेरे को रिप्लाई नहीं मिला, थैंक यू सर करके अबाउट टर्न करके चले जाएगा ना कोई भी? I hope so. He was also waiting for me to get out because he had nothing to say. अभी वो awkward situation में मैंने कहा कि सर, I have to take a decision based on this discussion. But since I am getting silence from you, I only want one suggestion. Do you want me to leave this company? Do you want me to leave this company? Or will you assign me to some better position, better place where I can experience and learn? इतना बोला. No response नहीं दिया. I will let you know बोलता है. You know the HR guys का I will let you know. खास करके वो recruitment में I will let you know. ठीक है. So he used that I will let you know. इससे ज़्यादा मैं क्या कर सकता हूँ? बाहर गया. उसका secretary है the male secretary. So male secretary बोला Are you fine sir? I said I'm fine. I'm fine. But उसने चाय तक नहीं पिलाया ना, वो पूछता है. He's also understanding the personality of his boss. तो उसे चाय तक नहीं पिलाया ना, you were inside. नहीं पिलाया. Okay, I'll take care of it, told me. He told me, I'll take care of it, you go back. तो सबको मेरी दया आ रही है, ये बंदे को तस से मस नहीं हो रहा है. So I went back. My boss called me next day morning. He says कि you are very happy with your library work. तो मैं बोल रहा तो वो कल तो मेरे को No, we are very happy with your library work. We are now shifting you as second in charge of internal audit. तो बोला हमारा काम हो गया. इंटरनल ऑडिट में वैकेंसी था, 4 वैकेंसी था, उन्होंने किसी को रखा नहीं था. Why? Because internal audit department is always considered to be a criticism department. तो इंटरनल ऑडिट को कुछ भी नहीं फिलअप करेगा कि कोई आके पूछेगा भी नहीं कि क्या हो रहा है. You know, और बाहर का कोई कॉन्ट्रैक्ट लिया था इंटरनल ऑडिट करने को. So that fellow was hardly coming. So they put me in internal audit. I told my boss कि उपाध्याय करके gentleman था. I told him, sir, again, internal audit, if I know, is a very critical department. You have to keep on making reports on other people's performances. So I don't want to make enemies like I seem to be making in this company. ये 6 महीना हो गया अभी मेरे को. So I want to make friends. So this, no, you, Mr. Big boss has said, put him in internal audit department. There is no argument, no discussion.
आपको करना पड़ेगा। किया। There were other seniors who told me what to do, what to write, what not to write, but मेरे को experience मिल गया. After that, what do you think they would do with me? I was too critical to remain in internal audit for more than 6 months. So they had to move me out. So they made me a finance officer. वो काम दे दिया कोई, एक काम में फिक्स रहेगा तो दूसरे में नाक नहीं घुसाएगा, है ना? उसको इतना काम दो कि दूसरे के काम में नाक नहीं घुसाएगा, no criticism, no argument, nothing. So they made me in charge of one of the finance sections there. But you know what happened after that? वो तो experience मुझे मिलते रह गया. Whenever some senior officer in finance department went on leave, वो काम मुझे दिया गया. Because इसने जो 2-2, 3-3 साल से पेंडिंग रखा था, ये बंदा खत्म करके देगा, है ना? Mostly all the reconciliations जो मैच नहीं हुआ था, उसको ओपन रखा था. ये लोग चाय वाय पीते थे, आराम से बातचीत करते थे, लंच टाइम हो गया, फिर आराम से थोड़ा डिस्कशन किया, नेक्स्ट मीटिंग में फिर चाय अगेन, देन डिनर, एंड केप्ट पेंडिंग. प्रोक्रेस्टिनेशन इज द थीफ ऑफ टाइम, नो? दूसरी साइड से बोलता है स्टिच इन टाइम सेव्स 9, और तीसरा प्रॉब्लम बोलता है हेस्ट इज वेस्ट. आपण आहे ना ह्युमन डायनामिकच्या ऑर्गनायझेशन डेव्हलपमेंट अँड चेंज मॅनेजमेंट मध्ये आहोत. कसं आहे की ऑर्गनायझेशन डेव्हलपमेंट आणि चेंज मॅनेजमेंट आपण नाही करणार हा तर आपण काय होणार, आपल्याला कोणी पण रिप्लेस करणार. एनीबडी कॅन रिप्लेस अस माने कॅडर, HR/IR कॅडर. So there is a very important and pivotal role of the HR practitioner to do some value addition, value engineering. Some value addition, value engineering. आणि ते दिवस गेले जेव्हा आपण म्हणायचो की आपण मुनीम आहोत. मुनीम म्हणजे काय की फक्त बाबा पगार काढणार, की बाबा तिथे रजा भरणार, की बाबा युनियन बरोबर मीटिंग करणार, हा, किंवा कंप्लायन्स ऑफिसर होणार, स्टॅट्युटरी कंप्लायन्स केलेले आहेत वगैरे. इट वॉज अ जॉब ऑफ अ स्टाफ फंक्शन ॲट दॅट टाइम. पण स्टाफ फंक्शन राहिलंय का? इकॉनॉमिक सिस्टीम हॅज चेंज, द बिझनेस सिस्टीम हॅज चेंज द HR डायनामिक्स ना. द इकॉनॉमिक सिस्टीम हॅज चेंज द बिझनेस सिस्टीम, अँड द बिझनेस सिस्टीम हॅज चेंज द HR सिस्टीम. व्हेरी सिम्पल, बरोबर ना? उद्या सतीश प्रधान येतील तेव्हा ते डिटेलमध्ये सांगतील. बट द इसेन्स ऑफ द पॅरामीटर, जसं आपली इकॉनॉमिक सिस्टीम चेंज झाली त्या पद्धतीने बिझनेस सिस्टीम चेंज झाली, आणि जसं बिझनेस सिस्टीम चेंज झाली तसं HRचे डायनामिक्स आणि रोल अँड रिस्पॉन्सिबिलिटी चेंज झाले. आता एक पार्श्वभूमीवर जाऊन इकॉनॉमिक सिस्टीम काय चेंज झाली. 1947च्या अगोदरचा एरा काय होता? We called it as an arrested economy. It was never allowed to grow because the Britishers ruled this country for 150 years. They exploited the raw material and they dumped the finished product. So our economy was arrested economy. So it was not allowed to grow our own industries. So it was an arrested economy. मग त्यावेळेला आपण खऱ्या अर्थाने काय होतो? मुनीम होतो, वेलफेअर ऑफिसर होतो, है ना. काही इंडस्ट्रीमध्ये काय करायचं बाबा, ती पेटी घ्यायची आणि ते पगार द्यायचा, आणि मास्टर रोल असायचा त्यावेळेला, नॉमिनल मास्टर रोल, आणि ते पगार वाढ, ते त्या पद्धतीची कामं केली. त्याच्यानंतर 1947 to 1980 इट वॉज द एरा ऑफ लायसन्स राज. लायसन्स राज म्हणतो, रेग्युलेटेड इकॉनॉमी. रेग्युलेटेड म्हणजे काय? जो सेलर आहे त्याचं मार्केट आहे, जो सेलर ड्रिव्हन इकॉनॉमी. म्हणजे गोदरेजचं कपाट विकत घ्यायला आपल्याला किती दिवस वाट बघायला लागायची? 1 महिना. गोदरेजचे कपाट होलसेलर रिटेलरकडे अवेलेबल नसायचे. बुलंद भारत की बुलंद तस्वीर, बजाज चेतक घेण्यासाठी किती वर्ष वाट बघितली आपण? किमान 2 वर्ष. ती पण अशी ढकला खाली केलं की मग किक मारायची त्याला. पण ते मॅटर घेण्यासाठी आपल्याला 2 वर्ष थांबावं लागलं. येस ऑर नो? प्रत्येक सेक्टरमध्ये, प्रत्येक ऑइल अँड रिफायनरीमध्ये फक्त BPCL आणि HPCLचा गॅस सिलेंडर यायचा. तर गॅस सिलेंडर मिळण्यासाठी आपल्याला 2-2, 3-3 वर्ष आपण रजिस्ट्रेशन केलेलं असायचं, आणि त्याच्यानंतर तो गॅस सिलेंडर मिळाला. आणि गॅस सिलेंडरचा नंबर आला की आपली आई आणि सगळे पेढे वाटायचे. काय झालं
की बाबा सिलेंडरचा नंबर आला. अक्रॉस द सेक्टर दॅट वॉज द रियालिटी, बिझनेस रियालिटी. इकॉनॉमिक सिस्टीम काय होती त्यावेळेला? व्हॉट वॉज द इकॉनॉमिक सिस्टीम? रेग्युलेटेड, ज्याला आपण लायसन्स राज म्हणतो. सेलर मार्केट, सेलर जो विकतो त्याचं मार्केट आहे. आणि मग त्यावेळेला व्हॉट वॉज द बिझनेस रिक्वायरमेंट? बिझनेस रिक्वायरमेंट आपलं मुनीम पासून काय झालं? वेलफेअर ऑफिसर. इंडस्ट्रीज आल्या, इंडस्ट्री आल्यानंतर क्रेश आलं, क्रेश आल्यानंतर बऱ्याच कंप्लायन्स आले, कंप्लायन्स आल्यानंतर आपण वी बिकेम ए कंप्लायंट ऑफिसर. येस नो? स्वीकार आहे, स्वीकार नाही आहे? गुरंगे स्वीकार आहे ना? मी तुम्हाला काय सांगितलं? स्वीकार नसेल तर काय करायचं? क्वेश्चन रेज युअर हँड. डायरेक्ट आय एम नो बडी, आय एम समबडी, दॅट इज अ लेक्चर अँड यू आर बाय डिसिपल. ठीक आहे. तर तुम्ही आता लायसन्स राजमध्ये इकॉनॉमिक सिस्टीम कशी होती? रेग्युलेटेड होती. 1980 नंतर एक बॉम्ब फुटला, ज्याला आपण काय म्हणतो? LPG, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन अँड ग्लोबलायझेशन. 1980 का झालं तसं? त्याला व्हेरियस कारण आहेत. सोशलिस्टिक पॅटर्नमध्ये इनइफिशियन्सी खूप वाढली, गव्हर्नमेंट बर्डन विथ ह्यूज डेप्ट, एवढं डेप्ट की सोनं गहाण करावं लागलं वगैरे वगैरे. इकॉनॉमी वॉज फॉलोड रशियन पॅटर्न 1947 to 1980 and it was the biggest mistake the political system has made because the deficit has gone haywire and we had to borrow our gold to get oil from the abroad. बाहेरच्या पाश्चात्य देशातून ऑइल आणायच्यासाठी सुद्धा पैसे नव्हते. आणि मग त्यावेळेला 1980ला the political system has thought of changing the economic system from the socialistic to capitalistic. कोण बोलला कॅपिटलिस्टिक? हात वर करा. अरे ठीक आहे, यू आर विथ मी. तर कॅपिटलिस्टिक सिस्टीम 1980ला जी आणली त्याच्यावर थॉट प्रोसेस सुरू झाला. थॉट प्रोसेस, इट वॉज नॉट इम्प्लिमेंटेड. इट वॉज इम्प्लिमेंटेड इन द इयर 1990. It was implemented in the year 1990 and 1990 a real liberalization has started. The liberalization, globalization and privatization. Globalization of India and localization of globe. Simple है ना? Globalization of India and localization of globe अशी concept आणली. Globalization of India म्हणजे काय? इंडियाचे दालनं ओपन झाली सर्वांसाठी. आणि लोकलायझेशन ऑफ ग्लोब म्हणजे काय? ग्लोबला लोकलाइज केलं गेलं म्हणजे आपल्याला बाहेरची वस्तू आतमध्ये यायला लागली आणि आतली वस्तू आपली बाहेर जायला लागली. पहिला ते अलाउड नव्हतं. पहिला ठराविकच लोक सेलिंग करणार, बाकीची लोक सेलिंग करणार नाही. मग जसं इकॉनॉमिक सिस्टीम चेंज झाली, बिझनेस सिस्टीम पण चेंज झाली है ना? काय बिझनेस सिस्टीम चेंज झाली? बँकिंग सेक्टर, स्टेट बँक ऑफ इंडिया, ज्याच्याकडे ब्रांच मॅनेजर कडे गेलं की तो आपला चेहरा बघायचा असा. आता ब्रांच मॅनेजर काय करतो? उठून उभा राहतो. सर व्हॉट कॅन आय डू फॉर यू, है ना? आता टू व्हीलर साठी तुम्ही गेले तर टू व्हीलर वाला घरी येतो आणि तुमच्याकडे आता हिरो होंडाची पण टू व्हीलर आलेली आहे आणि दुचाकी आणि साहेबांच्या KTM वगैरे अशा फॉरेनच्या टू व्हीलर्स, फोर व्हीलर्स मध्ये आपल्या गव्हर्नमेंटमध्ये अँबॅसिडर असायचे ना सर. पहिला ऑनली अँबॅसिडर. आता कोणत्या गाड्या आहेत? कोणत्या गाड्या? अनलिमिटेड ब्रँड्स, अनलिमिटेड आहे ना. सगळ्या गाड्या ज्यांची नावं आपण घेऊ नाही शकत इतके ब्रँड्स आपल्याकडे आहेत. एव्हिएशन इंडस्ट्रीमध्ये काय झालं? लॉट ऑफ चेंजेस. पहिला एअर इंडिया व्हायचं, आता नाव एनीबडी can come and get register and fly their own jet and start business है ना. ऑइल अँड गॅस मध्ये काय झालं? आज गॅस सिलेंडर सोडा, आता तर पाईपलाईन येते अक्रॉस द टेबल. टेलिकॉम मध्ये काय झालं की पहिला MTNL ला आपण म्हणायचो मेरा टेलिफोन नाही लगता, तरी पण आपण जायचो त्याच्याकडे MTNL कडे, कारण आपल्याकडे सेलर मार्केट होता. आता आपण काय करतो? अक्रॉस द काउंटर 4 फोन घेऊन फिरतात. बरोबर. एका मोबाईल मध्ये किती सिम कार्ड टाकले जातात? 2. आणि 2 मोबाईल मिनिमम सगळ्यांकडे असतात.
काहींकडे 3 असतील काही गुपित कारभार करण्यासाठी, पण नॉमिनल लोकांकडे 1 किंवा 2 ऑन अन ॲव्हरेज फोन असू शकतात. ठीक आहे. आणि मग अशा पद्धतीने सी चेंज झालं. इकॉनॉमिक सिस्टीम हॅज मूव्ड फ्रॉम लायसन्स राज टू डी लायसन्स. कोई भी आओ, दुकान खोलो, है ना. फ्री एंट्री फ्री एक्झिट, परफेक्ट कॉम्पिटिशन, ज्याला आपण खरं नाव आहे इकॉनॉमिक टर्म्स मध्ये, ज्याला आपण काय म्हणतो, परफेक्ट कॉम्पिटिशन. एनीबडी एंट्री, एनीबडी आउट. एनीबडी कॅन टेक एंट्री, एनीबडी कॅन टेक एक्झिट. दॅट इज कॉल्ड परफेक्ट. अविशा ना तुम्ही? ओके. शी ऑल्सो वर्क विथ मी. तर माझा चष्माचा नंबर चेंज झालाय, मला प्रोग्रेसिव्ह लागलाय, बाहेर पण लागलाय, मला काही समजत नाही. तर तो सेट व्हायला जरा वेळ जाईल. तर देर इज अ परफेक्ट एंट्री, परफेक्ट आउट म्हणजे काय, परफेक्ट कॉम्पिटिशन, फ्री एंट्री अँड फ्री एक्झिट. एनीबडी अक्रॉस द फर्निचर मार्केटमध्ये नाव, अर्लियर वी यूज टू गो टू गोदरेज, नाव पेपर फ्राय, एनीबडी फॉरेन अब्रॉड, एनी फर्निचर. अभि आयकिया सारखे स्टोअर आहेत तुमच्या इथे असतील माहित नाही, पण मुंबईमध्ये आहेत की नाव द ई कॉमर्स हॅज ग्रोन. सो देर आर लॉट ऑफ चेंज फ्रॉम द अरेस्टेड इकॉनॉमी टू ए रेग्युलेटेड इकॉनॉमी टू ए डिरेग्युलेटेड इकॉनॉमी, डी लायसन्स. मग आता वेलफेअर ऑफिसर आणि कंप्लायंट ऑफिसरचा जॉब पण गेला. आता काय आलं, HRD, JD पासून HRD. व्हॉट इज HRD? रिलेशन, एम्प्लॉई रिलेशन, ह्युमन बरोबर रिलेशन आहे ना. पहिले GAD म्हणजे काय, रूल बुक. ये आएगा, ये नहीं मिलेगा, ये OT है, ये OT नहीं है. अभी HRD म्हणजे काय, मोटिवेशन, इन्स्पिरेशन, कम्युनिकेशन, प्रेझेंटेशन, सगळं नेशन. सर HRD है ना. टॉकिंग मोर ऑफ जार्गन्स म्हणजे HRD. असं पद्धतीचा रोल क्रिएट झाला. ह्युमन रिसोर्सचे डायनामिक्स फक्त पे बिल काढण्यासाठी नाही राहिले, तर ते डायनामिक्स कशासाठी यूज करण्यात आले, टू प्ले द रोल ऑफ एम्प्लॉई मोटिवेशन, एम्प्लॉई कम्युनिकेशन, एम्प्लॉई मोरल, एम्प्लॉई सॅटिस्फॅक्शन, पीपल एंगेजमेंट, ट्रेनिंग अँड डेव्हलपमेंट, लर्निंग अँड डेव्हलपमेंट, फलाना. Because I certainly don't see that being the requirement of the organization. But somewhere it has become a belief. Not in your organization, I'm not accusing you. I'm saying generally organizations मध्ये एक बिलीफ सिस्टम होते की मला जे सांगतील ते मी करेन ना. अरे मग सांगकाम्या जर आम्हाला हायर करायचा होता तर तुम्हाला कशाला आणलं असतं? You are there not just hands and legs. Your head and heart is the most valuable thing you bring to the party. If your head and heart is not contributing, hands and legs I can get a machine to do. And then it becomes a paradox. आहे माझ्याकडे डोकं आणि पण ते मी वापरणार नाही. का नाही वापरणार सोडून द्या तो प्रश्न. But if that is not available to the organization, you're actually cheating yourself of the opportunity to contribute, cheating the organization to benefit from your ability to contribute. माझ्या एका बॉसने एकदा मला सांगितलं होतं, I asked him, I said, Sushil Datta was the chairman of Hindustan. He was the one guy who was chairman of Hindustan Unilever who said, मला Unilever मध्ये जायचं नाही. मला मेन बोर्डवर प्रमोशन नकोय, मी इकडेच राहणार आहे, मला इकडे काम करायचं. That committed to what he wanted to do. He hired me to be the head of management development for Brook Bond Lipton. जेव्हा मर्ज केलं त्या पहिल्या दिवशी मला जॉईन करायला सांगितलं as the head of management development, and he gave me this very simple requirement. I said, what do you want me to do? So he said, no, I just want you to
manage the human side of the merger and the integration. आता मी 2 पुस्तकं पण वाचली होती त्यावेळेला त्याच्यात इंटरव्ह्यू साठी जाताना. जे काय मी वाचलं होतं, मर्जर्स अँड इंटिग्रेशन टिल दॅट पॉइंट ऑफ टाइम हिस्ट्रीमध्ये रेकॉर्डेड पहिल्या वर्षात बुडतात. मग त्याच्यानंतर रिकव्हरी सुरू होते. And I said, so what does that mean? ते बोले बघ हे ब्रुकबॉन्ड 1900 कोटी रुपयाचं कंपनी आहे, 200 कोटीचं प्रॉफिट आहे, आणि लिप्टन 1600 आणि 150चं प्रॉफिट आहे. ते 1+2 करून तेवढं मेंटेन करायचं आपण. बिझनेस रिक्वायरमेंट ती आहे, पण लोक इंटिग्रेट झाली पाहिजे. आता लोक इंटिग्रेट झाली पाहिजेत म्हणजे काय? तो लिप्टन वाला सेल्समन जर ब्रुकबॉन्ड वाल्या सेल्समनला बघितलं, तो थुकून रस्ता क्रॉस करायचा. दिस वॉज द काइंड ऑफ वॉरफेअर इन द मार्केट प्लेस. आणि मग तुम्ही त्यांचं लग्न ठरवलं आणि त्यांना आणलं आणि बोललात की आता तुम्ही दोघं लिव्ह हॅपीली एव्हर आफ्टर. अँड देन यू आर टेलिंग मी की सिंपल जॉब, ह्युमन साइड ऑफ इंटिग्रेशन. व्हॉट ही मेंट was exactly what was being said earlier. Can you bring hearts and heads of people, starting with yourself, to make that discretionary contribution, that extra contribution which only their heads and heart can do, to add value to the company and to themselves? That's the question I think we need to ask ourselves. So this was the model I wanted you to look at. आता हे निष्कर्ष आहे पॉलिसीजचा तुमच्या मनात. त्याचं तुमच्या कामावरती आणि कंपनीवरती काय परिणाम होणार आहे आणि त्याच्यात तुम्ही काय करणार आहात. वेदर इट इज बिझनेस प्रोसेसेस, वेदर इट इज प्रॅक्टिसेस ऑफ एम्प्लॉयमेंट, एम्प्लॉयबिलिटी, रिस्किलिंग, टॅलेंट ॲक्विजिशन, मॅनेजमेंट, प्रोसेसेस अँड प्रॅक्टिसेस फॉर HR अँड आणि ह्याच्यात पुष्कळशा मॉडेल्स आहेत. पीपल लाईक उलरिक आणि वेन ब्रॉकबॅन ज्यांच्यासोबत मी काम केलेलं आहे, त्यांच्या पुस्तकात याच्यात टाटाच्या बद्दल एक चॅप्टर आहे की आम्ही स्ट्रॅटेजिक प्रायोरिटीज ज्या होत्या ग्रुपच्या, बिझनेस प्रायोरिटीज ज्या होत्या आणि व्हॅल्यूज ज्या होत्या, त्याच्यातून निष्कर्ष काढून HR ला काय प्रायोरिटाइज करायला पाहिजे ते एक फ्रेमवर्क निर्माण केलं. So, very good evening to all of you. I stand here not as an advisor to the DCM or the spokesperson to a party or to anyone. I think why Vishwasji wanted me to speak to all of you is because I'm an entrepreneur. I set up a company with my PF of 30,000 rupees. I started that company with 2 people, and today we are, God has been kind, we are about 4,500 people with 6 centers across the globe. I have another 1,200 odd people company which I sold to another company called Ernst & Young, and I have invested into multiple other startups, in which one of the companies, which is in EdTech, is very big today, and we house a 300 people call center team based out of Jaipur, and multiple teams based out of Delhi, Pune, and so on and so forth. Why I stepped into politics and why I am where I am is because one simple word, and that's people. बहुत छोटी सी थी मैं I belong to Ayodhya, by the way. I landed up in Maharashtra, and Maharashtra owned me, and I owned Maharashtra. मैं बहुत छोटी सी थी सतीश जी. मेरे पिताजी मुझे एक सिंपल सी एक लाइन की सीख दी, बेटा इस जिंदगी में अगर कुछ कमाओगे ना तो वो लोग कमाओगे, बाकी तुम कभी कुछ और नहीं कमा सकते. इज्जत आती है, नाम आता है, चला जाता है, पैसा आता है, चला जाता है, लेकिन लोग जो तुम कमाते हो वो रहता है. And that's one of the reasons why I
always say that I was forever in people business. And so are each one of you. I realized it's an HR conference, and when Vishwas told me, I said, I'm definitely going to be here speaking to all of you. Because मेरे मन में एक प्रश्न हमेशा से रहा है, and I want to ask this to you. Do you know how many companies, Indian companies, are there in global Fortune 500 companies? In the list, how many Indian companies are there? Does anybody have an idea? Eight. उसमें PSUs कितनी है, किसी को पता है क्या? Okay, so please go back. This is going to be your homework for today. Please go back and check, because you will be very happy to see an LIC there, an NTPC there, an IOCL there, an SBI there, and this is congratulations to you. But remember, जब हम 8 कंपनीज की बात करते हैं, तो फॉर ग्लोबल फॉर्चून 500 में there was once a time that 48% of the companies were American. चाइना ने लिटरली उन्हें खदेड़ कर भगा दिया. And at some point of time, China grew from 27% to nearly 40%, and they had a remarkable 143 companies which were global Fortune 500. But what is remarkable is, out of 143 companies, 54 were PSUs, state-owned enterprises. 54 state-owned enterprises were global Fortune 500 in China. Why? एक कहानियों से शुरुआत की है, तो एक और कहानी सुनाना चाहूंगी. जब जापान के ऊपर अमेरिका ने बॉम्ब गिरा दिया, and Japan was almost dead at that point of time, how did Japan turn around and become the most sought after country? आप टेक्नोलॉजी और इलेक्ट्रॉनिक्स का कोई भी बड़ा नाम देख लीजिए, वो जापान से आता है, राइट? एक टाइम पे Japanese devices used to be the devices to be sought after. Why? Because they followed 2 specific principles, and later it was followed by Myanmar also. First, they realized कि अमेरिका में जिन्होंने ओपनहाइमर ने बम बनाकर हमारे ऊपर गिरा दिया, इनके जितनी यूनिवर्सिटीज है, उनके HODs एशियंस हुआ करते थे. And at that point of time, India had not awakened. So at that point of time, there used to be a lot of Japanese teachers in their national universities. तो उनके बड़े से छोटे यूनिवर्सिटीज में जापानीज टीचर्स होते थे, जो उनको पढ़ाते थे टेक्नोलॉजी, जिसके माध्यम से उन्होंने लैब्स खड़े किए, और अल्टीमेटली ओपनहाइमर ने वहीं बैठकर बम बनाया और जापान पे गिराया. So Japan got up and said, I am going to get every human resource of mine back to my own country, because if I need to build up my own country from scratch, what I need is human resource. मेरे पिताजी ने जब कहा ना कि आदमी कमाओगे, this is exactly what it meant. It meant that people have the power to change. एक समय था जब हम सब सुनते थे ये बात. India, when I passed out of engineering, nobody wanted to stay in India. Everybody was after that green card.
सतीश जी को मैं जानती हूँ. I was offered a job in Tata Motors. My first job, my first interview after I used to be a mechanical engineer. मेरे पूरे 70 के क्लास में 2 लड़कियाँ, एक फौज में गई, and I joined this multinational company called Atlas. So please understand that human resource at that point of time meant brain drain. सब बाहर जा रहे हैं, हमें बाहर जाना है. क्यों? क्योंकि इंडिया का कुछ नहीं हो सकता है. And if you turn around and tell one person, अकेला आदमी क्या करेगा? आप सब मेरे उम्र के हैं या मुझसे ज्यादा, सबने यूज किया. एक अकेले से क्या होगा? एक अकेले से क्या? एक अकेले नरेंद्र भाई मोदी ने सब चीज चेंज कर दिया. One person, all he decided was, I need to stand up and decide. And even if he's not done anything, trust me, I went to this very small city in China where they did not know English, but there were 2 girls who were standing there in a village in China. They looked at me and they didn't call me Indian. They looked at me and said, Mudi, Mudi. आप में से कोई दुबई जाता है ना, तो जाइए, किसी भी आंख मूंद करके किसी भी टैक्सी पे बैठ जाइए. The taxi driver is going to be from Peshawar. He will turn around and tell you. हमारे पास आज हमारे देश में पेट्रोल इतने ज़्यादा पैसे का है, 200-250 रुपए का हो गया है. पैसे वापस घर नहीं भेज सकते, सिर्फ एक व्यक्ति की वजह से. एक व्यक्ति. So if one person, one human resource can do this much, you guys are taking care of so many human resources. And I think that is the challenge. And that's why what Japan did for the second thing is extremely important. What they did was they decided that henceforth every IAS officer, every public servant, every government officials, children are going to study in the same school that a common citizen's child will study. And it is going to be a state-owned school. When you are responsible for your own child, you have to be equally important, and that's why I see a lot of gender balance here, and especially in HR, you always see gender balance. And I'm always very happy. Abhi main jis program mein gayi thi, it was a very typical program. Not one woman was there. I was the only woman. So HR roles mein at least you see inclusivity. Hi, my name is Havisha Vijay Jagtap. The event has been organized very well. Most of the aspects are covered. It was one of the most memorable and enjoyable experience, especially after having worked in MSc TCL earlier. Now I'm working with MSc DCL. We got to gel with a lot of people. We made a lot of friends, a lot of new learnings, a lot of stress on emotional intelligence. So it was thoroughly a very nice experience in 2 days. I believe so, most definitely, yes. It's definitely going to help us in our day-to-day HR function. बिल्कुल होने चाहिए और frequently, regularly होने चाहिए. I hope Gamre sir will plan such events for us in future also. He's a visionary. He's so passionate. His passion is very visible from the way the entire 2 days HR Conclave was conducted. And I'm very happy to be associated with him in past and even now. मेरा नाम नितिन गुले है. मैं DGM HR जनरेशन कंपनी में हूँ. उप महाव्यवस्थापक मानव संसाधन महानिर्मिती कंपनी कॉर्पोरेट ऑफिस मुंबई. ये इवेंट बहुत ही बढ़िया था और ये सच एन इनोवेटिव आइडिया जो महापारेषण कंपनी ट्रांसमिशन कंपनी से आया है. और ये जो आइडियाज़ के जो जनक है माननीय श्रीयुत संचालक मानव संसाधन
सुगत गमरे साहब जी, इनकी जो आइडिया है इससे हमें ऑल जो HR प्रोफेशनल्स हैं हमारे, उनको एक टीम बिल्डिंग की भावना हुई और हमारा एक HR प्रोफेशन वाकई में बाकी जैसे डॉक्टर, इंजीनियर्स, एडवोकेट्स इनके जैसा प्रोफेशन है, उसी तरह का एक वैल्यूएबल प्रोफेशन है, ये भावना हमें जागरूक हुई। यस, डेफिनेटली ये इवेंट से हमने काफ़ी कुछ सीखा है। मेरे बारे में बोलूँ तो मैं तीनों कंपनीज में काम कर चुका हूँ, MSCB के डिस्ट्रीब्यूशन, ट्रांसमिशन और अभी जनरेशन में है। लेकिन आदमी को ऐसे इवेंट से और एक दूसरे से नॉलेज एक्सचेंज और नॉलेज शेयरिंग से काफ़ी कुछ न्यू आइडियाज़, नई टेक्निक्स, नई डेवलपमेंट आदमी में मिलती है। और डेफिनेटली ये सब जो ट्रिक्स सीखते हैं ये तो प्रोफेशनल लाइफ की है, ये तो कोई हम हमारे घर में तो यूज़ करने वाली नहीं है, ये हमारे प्रोफेशन में यूज़ करने वाले हैं। और डेफिनेटली ये हम प्रोफेशनल में यूज़ करके हमारा जो MSCB का मानव संसाधन जो है वो नंबर 1 पे ले जाने की हम डेफिनेटली कोशिश करेंगे। मी निवृत्ती कोंडावले महानिर्मिती कंपनीमधून नाशिक औष्णिक विद्युत केंद्र या ठिकाणी कार्यरत असून कल्याणाधिकारी या पदावर कार्यरत आहे। ह्या 2 दिवसाच्या कार्यशाळेमध्ये हा जो इव्हेंट होता ते अत्यंत महत्त्वपूर्ण आणि खूप सुंदर अशा रीतीने श्री गमरे सरांनी या ठिकाणी डिझाईन करून सर्व IR आणि HR कन्क्लेव्हच्या माध्यमातून या ठिकाणी एक चांगल्या प्रकारचा प्लॅटफॉर्म मिळवून दिला की या माध्यमातून आपल्या प्रोफेशनल शेअरिंग, नॉलेजचं शेअरिंग करता येईल आणि त्या माध्यमातून आपल्या कामाच्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने पद्धतशीर दृष्टिकोन ठेवून आपण या दृष्टीने आपण आपले IR आणि HRचे जे काही ग्रीव्हन्सेस आहेत आणि त्या माध्यमातून आपण एक चांगल्या प्रकारे हार्मोनियस रिलेशन इंडस्ट्रीमध्ये कशा पद्धतीने आपण मेंटेन करू शकतो आणि त्याचा फ्रूटफुल रिझल्ट आपल्याला कशा पद्धतीने मिळेल याचाच फायदा आपल्या परफॉर्मन्समधून आपल्या कंपनीची उत्पादकता वाढवण्यामध्ये नक्कीच होईल। याची या डिझाईनच्या माध्यमातून केलेला हा प्रयत्न नक्कीच वाखाणण्याजोगा आहे। हा उपक्रम खूप सुंदर अशा पद्धतीने आम्हाला शिकण्यासाठी मिळाला आणि भविष्यात आम्ही याचं नक्कीच आमच्या कामाच्या ठिकाणी याचा चांगल्या प्रकारे आउटपुट देण्याचा प्रयत्न करू। भविष्यातही अशा प्रकारचे उपक्रम कंपनीच्या तिन्ही माध्यमातून राबवण्याची विनंती आम्ही या ठिकाणी प्रशासनाला करत आहोत। नंदकिशोर पांडे, डेप्यूटी जनरल मैनेजर। सर, ये 2 दिन का इवेंट कैसा रहा? 2 दिन का इवेंट खास करके तीनों कंपनी के जो लोग हैं, HR प्रोफेशनल एक साथ आ गए यहाँ पे, वो हमारे लिए सबसे बड़ी बात है, क्योंकि हम लोग पहले कभी एक साथ आते नहीं थे। इसलिए बड़ा अच्छा रहा और जो कुछ हम यहाँ पढ़ेंगे तो हम लोग जाकर अपनी फील्ड में इसको इम्प्लीमेंट करेंगे, डाउन द लाइन इम्प्लीमेंट करेंगे। तो इसलिए ये जैसे परफेक्ट हो जाएगा तो इसका बेनिफिट भी ज़्यादा है। आपको लगता है कि ऐसा इवेंट होना चाहिए और होना चाहिए कंपनी के? ये ऐसा इवेंट तो कैरी फॉरवर्ड में हर साल होना चाहिए। कुछ इसमें सजेशन भी हो सकते हैं कि इस इवेंट को थोड़ा बड़ा कैसे कर सकते हैं, डाउन द लाइन इसको कैसा रीच कर सकते हैं, क्योंकि हम लोग यहाँ पढ़ेंगे तो एग्जैक्टली एज इट इज़ वहाँ परफेक्ट नहीं होता है। तो डाउन द लाइन अगर हम लोग डिजिटलाइजेशन की वजह सपोर्ट लेके अगर वो लाइव उनको पहुँचा दिया तो हमारे लिए फ़ायदा होगा। गमरे सर के बारे में तो क्या कहूँ, क्योंकि वो इतने बड़े लीडर है खासकर HR के, क्योंकि उनके शब्दों में ऐसा झलक आता है कि ये HR वो क्या बोलते इम्प्लीमेंट नहीं करके वो पीते हैं और पीकर वो अपना क्या बोलते सबको एक्सप्लोर कराते हैं। मतलब एक प्रकार की सैर है HR की हमारे लिए, और उनका जो लीडरशिप है, लीडरशिप हमारे लिए एक बड़ा प्रेरणादायक होता है। दोनों दिन का इवेंट जो था HR कॉन्क्लेव तो बहुत ही सिस्टमेटिक तरह से मैनर्स में या फिर पूरा ऑर्गेनाइजेशन हुआ उसका। और सबसे बड़ी बात इसमें जो है जो कंटेंट है 2 दिन कॉन्क्लेव के, वो बहुत ही बढ़िया तरीके से कंटेंट सिलेक्ट किए गए थे, क्योंकि इमोशन इंटेलिजेंस और आर्टिफिशियल इंटेलिजेंस, अभी आर्टिफिशियल इंटेलिजेंस अभी जो फ्यूचर एरिया आने वाला है उसकी बहुत ही ज़रूरत है अपने को समझना, और उसको अपन HR के रोल में कैसे अपने को आगे चैलेंजेस तो फेस करने वाले हैं, क्या क्या चैलेंजेस अपन आर्टिफिशियल इंटेलिजेंस में आने वाले हैं, तो वो सब चीज़ें अपने को इस सेशन में सीखने को मिल रही हैं।
और सबसे बड़ा मैं थैंक देना चाहता हूँ अपने डायरेक्टर HR सर श्री गमरे सर, जिन्होंने ये संकल्पना लाई, और तीनों कंपनी के, नॉट ओनली फॉर ट्रांसमिशन, डिस्ट्रीब्यूशन, जनरेशन, तीनों ऑफिसर्स के लिए ये 2 दिन का सेशन रखा है। और पर्टिकुलरली इस लोकेशन के बारे में कहना चाहता हूँ कि ये लोकेशन अपने मुंबई में है ऐसा लगता ही नहीं है, और एक प्लीजेंट इन्वायरमेंट है जिसमें अपने को बहुत अच्छे एक नेचुरल फील आ रहा है। सो थैंक यू। इवेंट और होना चाहिए कंपनी के लिए? हाँ, कंपनी के लिए होना चाहिए, जैसे अभी अपना HR का हुआ, अदर कैडर को भी अपॉर्चुनिटी मिलनी चाहिए, और इस लोकेशन पे हुआ है। और अगला कोई नया सब्जेक्ट लेके, जैसे HR में और भी बहुत फ्यूचर चैलेंजेस है, नए नए कंसेप्ट अपने को सीखने हैं, टेक्नोलॉजी रिलेटेड सब्जेक्ट सीखने हैं अपने को, तो फ्यूचर में भी होना चाहिए, डेफिनेटली होना चाहिए ऐसा। और जिस तरीके से ये ऑर्गेनाइज हुआ है, 2 दिन कैसे जा रहे हैं समझ में नहीं आ रहा है, और इसका टाइम मैनेजमेंट, ये सब जो कंट्रोल कर रही है पर्टिकुलरली हमारी ट्रेनिंग टीम, जिसमें जो एफर्ट्स ले रहे हैं सभी लोग, तो उनका मैं शुक्रिया अदा करना चाहता हूँ। मेरा नाम संदीप नाबरडे, आई एम वर्किंग विद MSCTCL एज अ सीनियर मैनेजर HR। सर, ये 2 दिन का इवेंट के बारे में क्या ओपिनियन है, कैसा लगा? ये जहाँ तक मैंने कंपनी ज्वाइन की उसके बाद से ये तीनों कंपनियों का जो HR फैटर्निटी का जो गेट टुगेदर हुआ है, ये बहुत ही अच्छा, और एक मतलब ये काम में, मतलब डे टू डे वर्किंग लाइफ में इसका बहुत फ़ायदा होने वाला है। तीनों कंपनियों के सारे HR फैटर्निटी के लोग एक जगह आए हैं, एक दूसरे से बातचीत हुई है, उससे जब कभी भी मतलब काम करने में कोई दिक्कतें आएंगी तो एक दूसरे से मतलब जो एक कोऑर्डिनेशन डेवलप हुआ है, उसके कारण बहुत सारे काम आसान हो सकते हैं। हाँ, ये इमोशनल इंटेलिजेंस पे कल से जो बताया जा रहा है, ये डे टू डे वर्क लाइफ में बहुत ही मतलब यूजफुल है। एज अ HR फैटर्निटी, जो HR प्रोफेशनल है उनके लिए तो ये बहुत ही मतलब इट इज इम्पोर्टेंट सब्जेक्ट। नहीं, गमरे सर ने मतलब जिस तरह से ये प्रोग्राम ऑर्गेनाइज किया, उसको डिजाइन किया है, ये तो उनका एक्सपर्टाइज है, इतने सालों का उनका प्राइवेट सेक्टर प्लस हमारे मतलब MSCTCL में मैं उनको एज ए GM 2010 में ज्वाइन किया, तब से जानता हूँ, मैं डायरेक्टली उनके साथ काम करता हूँ, रिपोर्टिंग करता हूँ, और उनका तो इसमें मास्टर ही है। उनको तो ट्रेनिंग में तो नेशनल अवार्ड 2010 में मिला हुआ है, तो उनके बारे में मतलब बोलना मतलब कम ही होगा जितना भी कहेंगे। जिस तरह से उन्होंने डिजाइन किया, और ये मतलब जिस तरह से उन्होंने इस प्रोग्राम को सोचा है, ये आज तक किसी ने सोचा नहीं है कि तीन जनरली जो ट्रेनिंग सेशन जो होते हैं वो उस कंपनी के लेवल पे होते हैं। जैसे हम महापारेषण से है तो जनरली जो ट्रेनिंग सेशंस होते हैं तो वो पारेषण के लोगों के साथ होते हैं। ये फर्स्ट टाइम उन्होंने एक नया सोचा है कि जब से पहले तो हमारा MSCB बोर्ड हुआ करता था 2003 से पहले, 2005 में जब से वो अनबंडलिंग हुआ और उसके वर्टिकल्स 3 अलग हुए, जनरेशन, डिस्कॉम एंड पारेषण, तो उसके बाद में जो उन्होंने सोचा कि तीनों कंपनियां तो एक होल्डिंग के सहारे एक दूसरे से जुड़ी हुई है। जो उन्होंने कहा था, शायद इट विल बी, आई डोंट रिमेम्बर दैट वर्ड, बट उन्होंने कहा था कि ये तीनों कंपनी एक ही है आज भी, मतलब पेरेंट सिस्टर कंपनी होने के कारण। तो इन तीनों कंपनी के HR लोगों का एक समान लेवल पे वो काम होना चाहिए, उनका सोच था। उन्होंने जिस तरह डिजाइन किया बहुत मतलब आगे भी इसका मतलब फायदा होगा। बहुत बढ़िया, इट वाज टू गुड। Yes, I gained a lot of knowledge from the experts, especially Conclave sir. His lecture was too good. And
Yes, I'm going to use this, especially the emotional intelligence. I'm going to use that. I will be using it for controlling my own emotions. I'm bringing positivity into my life. That's it. Yes, sure. We all need such kind of training programs. It is a kind of process of gaining knowledge and sharing the knowledge with each other. We get to know each other on a different front, like other than the office environment. It's very good. He is great. He is very innovative. We got to know about his industry contacts through this process, and he is exceptional. माझं नाव राणू कोपटे, असिस्टंट वेलफेअर ऑफिसर, चंद्रपुर पावर स्टेशन मधनं आहे. बहुत सुंदर, खूप छान, उत्कृष्ट आयोजन, उत्कृष्ट सेशन, उत्कृष्ट राहण्याची व्यवस्था, उत्कृष्ट व्यवस्था आणि जेवणाची सुद्धा व्यवस्था. खूप मस्त सेशन आहे. खूप मजा आली, छान वाटलं अटेंड करून. भरपूर काही, खूप काही शिकायला भेटलं आणि थोडं रिफ्रेशमेंट पण झालं. जे रोजचं आपलं ड्युटीवर जा, घरी या, तर छान वाटलं इथे येऊन, रिफ्रेश झालं. आपने यूज करने वाले हैं? बिल्कुल, डेफिनेटली वर्क प्लेस पे वो बिल्कुल काम आएगा. हम आगे बोल सकते हैं. हाँ, कामात येईल. वर्क प्लेसला जे सगळं शिकून इथून जाऊ तर डेफिनेटली कामात येईल. फ्यूचर में ऐसे इवेंट्स और होने चाहिए. बिल्कुल व्हायलाच पाहिजे आणि दरवर्षी व्हायला पाहिजे. डायरेक्टर सर के बारे में क्या ओपिनियन? कालचं सेशन एकदम फॅब्युलस होतं. सरांनी जे सेशन दिलं होतं म्हणजे वाटत नव्हतं की सर डायरेक्टर आहे. मस्त, म्हणजे माझं तर पहिल्यांदाच इंटरॅक्शन होतं सरांसोबत. खूप मस्त मजा आली सरांसोबत. तिन्ही कंपन्यांच्या IR आणि HR ऑफिसरचा हा जो अरेंज केलेला मल्हार 2023 सक्षमीकरण परिषद ही खूपच वेगळ्या अर्थाने आम्हा सर्व HR आणि IR ऑफिसरसाठी खूपच चांगली झाली. आणि या मल्हार 2023च्या अनुषंगाने आमच्यामध्ये ज्या काही प्रोग्रेस करण्यासाठी, म्हणजे आमच्या कंपनीला डेव्हलप करण्यासाठी आणि त्या अनुषंगाने त्या कंपनीच्या प्रगतीमध्ये काही मोलाचा वाटा देण्यासाठी आम्हाला जी प्रशिक्षणाची गरज होती, निश्चितपणे या प्रशिक्षणाच्या माध्यमातून ती आम्हाला मिळालेली आहे. आणि निश्चितपणे या प्रशिक्षणाचा फायदा घेऊन आम्ही कंपनीच्या भरभराटीसाठी निश्चित चांगले प्रयत्न करू आणि त्या प्रयत्नामध्ये या प्रशिक्षणाच्या माध्यमातून आम्हाला निश्चितपणे यश मिळेल ही आशा वाटते. हे इतकं चांगलं आयोजन केल्याबद्दल महापारेषण कंपनीच्या संपूर्ण टीमचे, विशेष करून श्रीयुत गमरे साहेब डायरेक्टर HR, श्रीयुत भरत पाटील साहेब CRO, श्री वानखेडे साहेब CGM HR, श्री महेश आंबेकर आणि ट्रेनिंगचे श्री बडोले साहेब, या सर्व टीमचे मी तिन्ही कंपन्यांच्या वतीने विशेष करून आभार मानतो आणि अभिनंदन. जेन्कोतर्फे आणि हा महाट्रान्सकोतर्फे एक तिन्ही कंपनीसाठी HR आणि IRच्या अधिकाऱ्यांसाठी एक अभूतपूर्व कार्यक्रम, अभ्यासक्रम माननीय संचालक मासा गमरे साहेब यांनी हा आयोजित केलेला आहे. आणि याच्यामध्ये आता मागील 2 दिवसापासून जे कार्यक्रमाची रूपरेषा केलेली आहे, तर त्याच्यात जे विषय घेतलेले आहेत ते मानव संसाधन आणि मानवामध्ये जे काही विचार करण्याची शक्ती आहे, तर त्या शक्तीला कसा का आळा बसायला पाहिजे आणि त्या शक्तीचा कसा का सदुपयोग करायला पाहिजे. कारण की आळा पेक्षा सदुपयोग आपण कसा करता येणार, त्या दृष्टिकोनातून हा एक कार्यक्रम आपल्याला मनुष्याला, कारण की खूप शक्ती आहे, तर त्या शक्तीचा आउटपुट कसा करता येणार, आपल्या जो ऑर्गनायझेशनचा ध्येय आहे, गोल आहे, त्याला सिद्धी करण्यासाठी, त्याच्या उपलब्धीसाठी कसा का करता येणार त्या दृष्टिकोनातून आहे. आणि त्याचप्रमाणे टीम बिल्डिंग, कॉन्फ्लिक्ट मॅनेजमेंट, या सर्व विषयावर इमोशनल इंटेलिजन्स क्वेश्चन, हे जे मनुष्यामध्ये एक नवीन टेक्नॉलॉजीचे टर्म्स आहेत, परंतु हे आपण विधीप्रमाणे या आधी पण आपण वापरत होतो. त्या अनुषंगाने त्याला अनुभव, त्याला पर्सनल कसा का आपल्याला यूज करता येणार, आपल्या वर्किंग प्लेसमध्ये कसा यूज करता येणार, या गोष्टीचा आज आपल्याला सर्वांना, आमच्या अधिकाऱ्यांना उपयोग होणार आहे. आणि मी महानिर्मितीतर्फे महाट्रान्सको त्यांचे संचालक गमरे सर, त्यांचे CGM HR वानखेडे साहेब, त्यांचे मुख्य उद्योग संबंध अधिकारी
श्री भरत पाटील साहेब आणि सर्व संचालक मंडळ, तसेच आमच्याही संचालक माननीय CMD सर आणि संचालक मंडळ, तसेच आमचे डायरेक्टर ED HR श्री सावळकर सर यांचा मी आभारी आहे. या प्रशिक्षण हा काळाची गरज असते, कारण चेंज आपण म्हणतो, चेंज हा एक डायनामिक्स आहे आणि प्रशिक्षण प्रत्येक इंटरव्हलनी झालाच पाहिजे, कारण की नवीन नवीन टेक्नॉलॉजीज शिकायला मिळतात, ह्युमन बिहेवियर शेअरिंग करायला मिळतो आपल्याला, आदान प्रदान करता येतो आपल्याला. त्या सर्व चेंजमुळे आपल्याला नक्कीच एक ब्रेक तर असतोच कामाच्या दैनंदिन जीवनामधून, परंतु एक काय म्हणतात त्याला की चेंजमुळे आपल्याला, आत्ताच आमच्या एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर सावळकर सर यांनी पण सांगितलं की आपला जो विश्व आहे त्याचा विश्व आपल्याला जो माहिती असतं त्या विश्वाचा बाहेर पण आपल्याला असं वाटतं की खूप मोठा विश्व माहीत नसतो, तो माहिती करून घेण्याकरता एक चेंजची ट्रेनिंगची गरज असते. थँक्यू. मी पुरुषोत्तम वारजूकर, मुख्य औद्योगिक संबंध अधिकारी, महानिर्मिती, इथं मी कार्यरत आहे. धन्यवाद. नमस्कार, मी रुपाली वळंजू, कल्याण अधिकारी, महानिर्मिती. खरं तर 11 आणि 12 सप्टेंबर या 2 दिवसीय ट्रान्सकोतर्फे आयोजित कार्यशाळेत आम्हा तिन्ही कंपन्यांच्या HR आणि IRच्या अधिकारी वर्गांना बोलवण्यात आलं. या 2 दिवसीय कार्यशाळेत जे काही आम्ही टॉपिक शिकलो, इमोशनल इंटेलिजन्स असेल, डिजिटायझेशन असेल किंवा कॅपॅसिटी बिल्डिंगविषयीचे वेगवेगळे सब्जेक्ट्स असतील, तर ह्या सगळ्यांचा आम्हाला आता आम्ही जेव्हा पुन्हा आमच्या कार्यस्थळी जाऊ त्याचा नक्कीच उपयोग होणार आहे. ह्या प्रक्रियेमध्ये आम्हाला ट्रेनिंग प्रोग्राम देऊन एक प्रकारे आमच्यासाठी पुढील कॅपॅसिटी बिल्डिंग आणि सक्षमीकरणाचा पाया आज या कार्यक्रमानिमित्त रचला गेला आहे. मी महाट्रान्सकोचे डिरेक्टर HR श्री गमरे साहेब, तसेच त्यांची पूर्ण ह्युमन रिसोर्सेसची टीम यांचे खूप खूप धन्यवाद मानते की इतक्या सुंदर संकल्पनेतून इतकी सुंदर कार्यशाळा त्यांनी रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी सारख्या एका अतिशय सुंदर निसर्गरम्य ठिकाणी आमच्यासाठी इतक्या चांगल्या प्रकारे ऑर्गनाईज केली. असे वर्कशॉप खरं तर खूप वारंवार व्हायला हवेत, कारण की आपण विद्यार्थी दशेतून जेव्हा अधिकारी किंवा कर्मचारी होतो त्याच्यानंतर आपलं कुठेतरी वाचणं किंवा पुढील शिक्षण किंवा अपग्रेडेशन लर्निंगचं राहून जातं. आपल्याला लर्निंगला रिएन्फोर्समेंट करायचं असेल आणि एक धावपळीच्या स्ट्रेसफुल जीवनातनं जर अधिकारी वर्गाला थोडासा विरंगुळा देताना आपलं ऑर्गनायझेशनला आपल्याला पुढे न्यायचं असेल तर असे वर्कशॉप, सेमिनार्स हे म्हणजे खरं तर दुधात साखर घालण्यासारखं आहे आणि आज आम्हाला त्याचा तुम्ही स्वाद दिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद. रुपाली मनीष वळंजू, कल्याण अधिकारी, महानिर्मिती, सांघिक कार्यालय, मुंबई. नमस्कार, मी राजेंद्र पांडे, महाव्यवस्थापक, महावितरण कंपनी, मुंबई इथे बसतो. ही 2 दिवस जी काय प्रशिक्षणाची आयोजन केलेलं आहे ते अत्यंत उत्कृष्ट नियोजन केलेलं आहे, त्याचं आयोजन केलेलं आहे आणि अशा प्रकारच्या प्रशिक्षणामुळे सगळ्यांना त्याचा खूप फायदा होईल. सगळ्यांच्या ओळखी होतात आणि क्रॉस कंपनी पण इंटरॅक्शन होऊन त्याचा एकमेकांना आपल्या दैनंदिन जीवनामध्ये फायदा होणार आहे. 2 दिवस अत्यंत खेळीमेळीचे गेले. अनेक विषय नवीन इथं आम्हाला ऐकायला मिळाले, अनुभवायला मिळाले. इथलची व्यवस्था, जेवणखाण, रूम्स सगळे अत्यंत उत्कृष्ट दर्जाच्या आहेत. त्यामुळे सगळ्या प्रशिक्षणार्थींनी त्याचा फायदा घेतला, सगळ्यांना आनंद झाला आणि अशाच प्रकारचे कार्यक्रम त्या तिन्ही कंपनीमध्ये आयोजन केले पाहिजे, जेणेकरून मनुष्यबळ विकास होईल. गमरे साहेबांनी जे काय ही संकल्पना मांडलेली आहे त्याला तिन्ही कंपन्याच्या वरिष्ठ व्यवस्थापनाने उत्कृष्ट प्रतिसाद दिलेला आहे आणि निश्चितच चांगली संकल्पना आहे. अशा अनेक संकल्पना कंपनीतील इतर विभागांसाठी पण राबवण्यात याव्यात. 11 सप्टेंबर व 12 सप्टेंबर 2023 या दोन्ही दिवशी रामभाऊ म्हाळगी या सभागृहामध्ये महापारिषदने आयोजित केलेला HR कॉन्क्लेव्ह हा अत्यंत उपयुक्त आणि असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. या दोन्ही दिवशी सर्वोत्कृष्ट फॅकल्टीज वगैरे यांनी चांगले मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे HR आणि IR या तिन्ही कंपनीचे जे कर्मचारी, अधिकारी या ठिकाणी एकत्रित आले होते, त्यांनी आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिला
आणि एकत्रित येऊन फार आपल्या ज्या काही योजना, आकांक्षा आणि त्यांचे प्लॅनिंग्स होते त्या सर्वांचं त्यांनी इथे एकत्रित चर्चा केली आणि एकंदरीत खूप सुंदर कार्यक्रम महापारेषणच्या वतीने आयोजित केला होता. याच धर्तीवर पुन्हा असे दरवर्षी महावितरण आणि महानिर्मितीसुद्धा अशाच प्रकारचे कार्यक्रम पुढे चालू ठेवतील अशी आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद. मी संजय रामचंद्र ढोके, मुख्य औद्योगिक संबंध अधिकारी, महावितरण, सांघिक कार्यालय, मुंबई. अशा प्रकारचे वर्कशॉप होणे हे अत्यंत आवश्यक आहेत. यामुळे आपले जे बांधव फील्डमध्ये वगैरे काम करत असतात जे अधिकारी, त्यांना सुद्धा एकरूप होण्याचा हे मिळतो, एकरूप होण्याचा मौका मिळतो आणि ते त्यांना देवाणघेवाण करू शकतात आपल्या मतांची वगैरे, असं माझं मत आहे. मी भरत पाटील, मुख्य औद्योगिक संबंध अधिकारी, महापारेषण कंपनीने रामभाऊ म्हाळगी, प्रबोधिनी, भायंदर येथे तिन्ही कंपनीचे औद्योगिक संबंध विभागाचे अधिकारी तसेच मानव संसाधन विभागाचे अधिकारी यांची 2 दिवसाची कार्यशाळा आयोजित केलेली आहे. या कार्यशाळेसाठी प्रथमतः महापारेषण कंपनीचे आदरणीय CMD सर तसेच सर्व संचालक मंडळ यांनी जी मान्यता प्रदान केली त्याबद्दल मी सर्व संचालक मंडळाचं आभार व्यक्त करतो. आणि अशा पद्धतीच्या कार्यशाळा इथून पुढं भविष्यात होणं अपेक्षित आहे, कारण अशा कार्यशाळेमधून तिन्ही कंपनीमधील संबंध अतिशय दृढ होऊन कामकाजामध्ये सुसूत्रता येण्यास मदत होईल असं माझं मत आहे. आपली ही कार्यशाळा आयोजित करण्यासाठी आदरणीय गमरे साहेबांनी जी संचालक मंडळाची मान्यता मिळवून दिली त्याबद्दल मी गमरे साहेबांचा देखील आभार व्यक्त करतो. कारण आजकालच्या ह्याच्यामध्ये मानव संसाधन आणि औद्योगिक संबंध विभागाची गरज ही खूप महत्त्वाची आहे. याचं महत्त्व गमरे साहेबांना असल्यामुळं अशा पद्धतीच्या कार्यशाळा आयोजन करण्यासाठी साहेबांनी जे प्रयत्न केलेत त्याबद्दल मी पुनश्च साहेबांचं आभार व्यक्त करतो. तसेच माननीय मुख्य महाव्यवस्थापक मानव संसाधन तसेच महापारेषण कंपनीचे प्रशिक्षण विभागाचा पूर्ण स्टाफ, त्या स्टाफचे प्रमुख आदरणीय संजीव कुमार बदेला सर व त्यांचा सगळा पूर्ण स्टाफ यांचंही मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. मी श्रीकृष्ण वायदंडे, उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी, बारामती परिमंडल, महावितरण. गेले 2 दिवसापासून या ठिकाणी एक छानसं ट्रेनिंग IR आणि HRच्या सर्व अधिकाऱ्यांसाठी, या तिन्ही कंपन्यातल्या अधिकाऱ्यांसाठी ठेवलेलं आहे. खूप छान असं ट्रेनिंग आम्हाला या ठिकाणी म्हणजे मिळालं आणि खरंच या वास्तूमध्ये मला वाटतं की नक्कीच काहीतरी आम्ही चांगल्या प्रकारच्या या मोठमोठ्या ज्या महान हस्ती आम्हाला मार्गदर्शक म्हणून मिळाल्या त्यांच्याकडून चांगलं काहीतरी घेऊन आम्ही इथून जाणार आहोत. आणि नक्कीच या तिन्ही कंपन्यातील महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तिन्ही कंपन्यातील सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी आम्ही एक चांगल्या प्रकारे काहीतरी इनिशिएटिव्ह पुढं घेऊन त्यांच्यासाठी काहीतरी चांगलं काम करणार आहोत आणि याचा नक्कीच फायदा या तिन्ही कंपन्यांसाठी होईल याची मला खात्री आहे. या निमित्ताने जे आयोजक म्हणून या पारेषण कंपनीचे जे वरचं संचालक मंडळ आणि सर्व अधिकाऱ्यांनी जे चांगलं उत्तम नियोजन केलं त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. धन्यवाद. आणि खरं तर या सर्व जे ट्रेनिंग आहे, हे जे प्रशिक्षण आहे याचं जे श्रेय आहे ते आदरणीय गमरे साहेब, महापारेषणचे संचालक मानव संसाधन यांना जातं. त्यांनी खूप मेहनत घेतली आणि खूप चांगल्या प्रकारची ऑपॉर्च्युनिटी आमच्यासाठी उपलब्ध करून दिली. मी महावितरण कंपनीच्या वतीने त्यांचा खूप खूप आभारी आहे. नमस्कार, मी शिरीष काटकर, उपमुख्य औद्योगिक संबंध अधिकारी, पुणे परिमंडळ. महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या तिन्ही कंपन्यांसाठी दिनांक 11 आणि 12 सप्टेंबर रोजी रामभाऊ म्हाळगी, प्रबोधिनी इथं HR आणि IR यांच्या सक्षमीकरण परिषद माननीय सुमोदजी गमरे संचालक मानव संसाधन महापारेषण कंपनी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेलं आहे. या ठिकाणी तिन्ही कंपन्यांचे
HR आणि IR केडरमधील सर्व अधिकारी उपस्थित आहेत. या 2 दिवसामध्ये आम्हाला खूप काही चांगलं शिकायला पण मिळतं आहे. जो आजपर्यंत आपण कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवणे किंवा त्यांना वेलफेअर ॲक्टिव्हिटी ज्या IR विभागामार्फत केल्या जातात त्या सोडवत असताना अनेक अडचणी येत असतात, पण त्या ओव्हरकम करून कसं अजून चांगल्या पद्धतीनं आपण त्यांचे वेलफेअर ॲक्टिव्हिटीज करू. HRच्या केडरसाठी सुद्धा चांगलं मार्गदर्शन वेगवेगळ्या फॅकल्टी उपलब्ध करून दिल्या आयोजकांनी, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. विशेषतः जे हे ठिकाण किंवा जे ही व्हेन्यू जो निवडलेला आहे तो अत्यंत सुंदर आणि खरंच खूप शांततामय असा आहे. म्हणजे जेथे आपण प्रसन्न वातावरणामध्ये इथं आपण चांगलं शिक्षण घेणार आहे आणि ह्याचा निश्चित भविष्यामध्ये सर्व अधिकाऱ्यांना याचा फायदा होणार आहे आणि निश्चित यामधून तिन्ही कंपन्यांचे महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती या कंपनीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना चांगला लाभ मिळणार आहे. या ठिकाणी परत एकदा मी श्री गमरे साहेब, संचालक मानव संसाधन यांचं मी आभारी आहे.